काय महाग आहे, वडापाव महाग आहे का ड्रग्ज महाग आहे? त्या मुलाने मला सांगितलं की वडापाव महाग. तर त्यांनी मला त्याच्यावर उत्तर दिलं, एक जर गोळी घेतली तर ती गोळी घेऊन 3-3 दिवस भूक लागत नाही, जाग येत नाही, पडून राहायचं, दिवस जातात. आणि जर वडापाव खाल्ला तर पुढच्या 4 तासात परत भूक आहे. मी जेव्हा निरीक्षणगृहात काम करत होते, कुर्ल्याच्या एका मुलाने सांगितलं, जेव्हा आम्हाला ड्रग्ज मिळाले नाही तर आम्ही 1-1 किलो मिठाई पण एकाच वेळी खाऊ शकतो. कोणत्या प्रकारची मुलं जातात तिकडे सुधारगृहात? ही मुलं म्हणजे मुळात माझ्यासाठी ॲक्युज्ड आहेत असं मला वाटतच नाही. ही विक्टिमच वाटतात मला. त्यांच्या स्टेटसमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं, जिंदगी की तो वाट लुक चुकी आहे. 8वी-9वी नंतर मुलं थोडी स्वतंत्र होतात आणि त्या काळात हाय हार्मोन्स असतात, स्वतःला एक्सप्लोअर करायचं असतं. आणि ते एक्सप्लोअर करायच्या नादात एका बहीण भावांची केस झालेली होती. आणि या बहीण भावांच्या केसमध्ये त्या मुलांनी हे बघितलेला होता, व्हिडिओ बघितला आणि त्यांच्यामध्ये ते बहिणीबरोबरच केलं. बहिणीने पण पाहिलेलं होतं, त्यामुळे ते दोघांनी करायचं ठरवलं. चाइल्डहूड अवघड आहे, तसं पॅरेंटिंग तरी ह्या वयाचं कुठं सोपं आहे. म्हणजे पालकांना सांगायला कोण आहे आणि म्हणून हे सांगायची गरज आहे. असे कुठले रेड फ्लॅग्स दिसले तर समजावं की काहीतरी आहे प्रॉब्लेम? एकतर नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे पाहुण्या आलेल्या आहेत तृप्ती जोशी कुलश्रेष्ठ, ज्या मानसशास्त्रज्ञ आणि सिनियर काउन्सिलर आहेत. मुलांच्या वाढत्या वयामध्ये त्यांच्यामध्ये येणारं डिप्रेशन, ॲडिक्शन, बालगुन्हेगारी आणि त्याचबरोबर सेक्शुअल ऑफेन्सेस, यामध्ये पालकांची आणि समाजाची जी जबाबदारी आहे, मिलेनियल्स आणि जेनझी यांच्यामध्ये जी विचारांची उत्क्रांती होती आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांमधले बिहेवियरल प्रॉब्लेम्स आणि पालकांनी त्यांच्याशी संवाद कसा साधावा हे त्यांनी इतकं सुंदर समजावून सांगितलं. अतिशय अर्थपूर्ण अशी ही चर्चा झाली. त्यामुळे पालक आणि मुलं दोघांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया एपिसोड. नमस्कार तृप्ती, थँक्यू. कशी आहेस नमस्कार. तू? मस्त, मी मजेत. खूप छान. तुझं सर्व काहीमध्ये खूप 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 स्वागत आहे. धन्यवाद. आणि मी आज खूप एक्सायटेड आहे तुझ्याशी गप्पा मारायला, कारण एक महत्त्वाचा विषय मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचा आहे. कारण मला माहिती आहे बरीच वर्ष तू या विषयावर प्रॅक्टिस पण करतेस. तर आपण सध्या जे बघतोय म्हणजे कोविडनंतर विशेषतः जे मेंटल हेल्थबद्दल बरीच चर्चा चालू आहे आणि विशेषतः मुलांची, म्हणजे जे मिलेनियल्स किंवा जेनझी आपण ज्यांना म्हणतो, त्यांच्यामध्ये म्हणजे बालगुन्हेगारी म्हणा किंवा सेक्शुअल ऑफेन्सेस, सुइसाईड, सगळे जे मेंटल हेल्थचे प्रॉब्लेम्स दिसत आहेत. तर तुला तृप्ती, तुझ्या प्रॅक्टिसमध्ये नक्की काय आढळलं? आधी तर हा विषय निवडल्याबद्दल खूप धन्यवाद. कारण या विषयाची माहिती होणं, तेवढा अवेअरनेस येणं आणि पालकांनी आपल्या मुलांच्या मदतीसाठी पुढे येणं खूप गरजेचं आहे. बहुतेक सगळ्या पालकांना असं वाटत असतं की आम्ही जे करतोय ते काउन्सिलिंगच आहे, आम्ही जे समजवणार आहेत तेच तुम्ही समजवणार आहेत, तर तुमच्यापर्यंत कशाला यायचं. आणि खूप केस हाताबाहेर गेल्यावर मग आणलं जातं. तर त्याच्यामुळे आपण जर या विषयावर थोडं बोललो आणि त्यांच्यात ती जागरूकता आली तर वेळीच मुलांना मदत मिळणं सोपं होईल. याने हा प्रश्न विचारल्यावर एक केस पटकीने डोळ्यासमोर येत होती. मुंबई, पुणे या साईडला तर खूप तेवढा पैसा आहे, तेवढं लोकांना काही गोष्टी मिळतात, मुलांना सगळं पुरवलं जातं, आजूबाजूला एकदम चमचमाट आहे सगळा. त्यामुळं मुलांना ह्या सगळ्याचं अट्रॅक्शन वाटणं साहजिक आहे. पण जिथं थोडं अजून खाली आपण कर्जत साईडला किंवा अजून खाली गेलो तर त्या साईडला जर आपण बघितलं तर एक केस आठवतीये पटकीने, ती सांगते. 5वीतली मुलगी होती, प्रचंड हुशार. आत्ताच शाळा बदलून वडिलांच्या नोकरीमुळं दुसऱ्या त्या गावात यावं लागलं होतं आणि तिथं गेल्यानंतर 5वीत असताना नेमके तिचे आत्ताच पिरियड्स सुरू झाले होते, जे तिच्या वयाच्या मनाने थोडे लवकर होते. पण ती थोडं थोडं त्याच्याशी ॲडजस्ट करत होती. आणि त्या शाळेत गेल्यानंतर काही दिवसांनी तिच्या मैत्रिणीला तिने सांगितलं की हे पिरियड्स येतात, हे कंटाळवाणं आहे. तर तिच्या मैत्रिणीने तिला सांगितलं की माझ्याकडं काही अशा गोळ्या आहेत आणि ज्या गोळ्या तू घेशील तर तुला ह्या कंटाळा येणार नाही, ह्याचं तुला काही वाटणार सुद्धा नाही असं मग. तर मैत्रिणीने असं सांगितल्यानंतर हिने काही दिवस टाळलं आणि मैत्रिणीने नंतर घरी मात्र तिने सांगायला सुरू केलं की मला ओरिओ आणि चिप्स जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत डब्यात मी नेणार नाही, तोपर्यंत त्या मुली मला त्रास देतात.
कारण ती न्यूकमर होती शाळेत. त्यामुळं हे खूप डिलेमा होता. पण आई-वडिलांनी आणलं कशासाठी होतं, तर ही मुलगी दुपारी अभ्यासाला बसत नाही. प्रचंड धुमाकूळ घालते आणि आत्तापर्यंत स्कॉलरशिपसाठी एकदम ते तयार होते, आता स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे असं म्हणून. हळूहळू त्या मुलीला मावशी म्हणूनच आणलेलं होतं. ती एवढी छोटी होती की तिला समुपदेशक असं सगळं सांगून आणणं शक्य नव्हतं. तर तिने मला एकदा भेटल्यावर सांगितलं की सगळ्यात आधी तू माझ्या आई-वडिलांना सांग, माझ्या आई-बाबांना सांग की मला फ्रीडम हवं आहे. तर मी म्हटलं फ्रीडम म्हणजे असतं काय पण? तर तिला मी लिहायला सांगितलं फ्रीडम म्हणजे काय लिही. तिने छोटे स्लिप लावल्या. फ्रीडम म्हणजे मला पाहिजे तो ड्रेस घालू द्यायचा, मला पाहिजे ते खाऊ द्यायचं. आणि एका जागी तिने सांगितलं, मी एका कॉर्नरवर शांत बसली आहे ना, तर मला बसू द्यायचं. आता ह्या सगळे हळूहळू डॉट्स एक एक करून जमा होत होते. आणि एके दिवशी तिने हे सांगितलं की तिची मैत्रीण जी आहे तिच्या डब्यात काही गोळ्या असतात आणि त्या गोळ्या त्या एका शाळेतल्या रूममध्ये जाऊन गोळी घेतात आणि ती गोळी घेऊन आली की ती मुलीचं वर्तन बदललेलं असतं, तिचं वागणं बदलतं आणि ती मग खूप हसायला लागती, अशी खूप एकदम सुशेगात असं तिचं सगळं सुरू होतं, मूड बदलतात. छान वाटतं. हां, छान वाटतं, ती काहीतरी खुश असते एकदम ती सगळं. तर ते सगळी माहिती घेतली आणि तिने मला सांगितलं एके दिवशी त्या मुलीने गोळी इथपर्यंत आणली आणि मी नको असं केलं. आता अभ्यासाच्या विषयामध्ये हा विषय सगळा बिनमहत्त्वाचा वाटत होता, पण ती त्या विषयावर कायम फोकस करत होती. आणि काही कारणाने मी जेव्हा या सगळ्याचा अभ्यास करायला सुरू केला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी जेव्हा निरीक्षणगृहात काम करत होते तेव्हा पण मुलांनी मला सांगितलं होतं की आम्ही जेव्हा आम्हाला ड्रग्ज मिळाले नाही तर आम्ही 1-1 किलो मिठाई पण एकाच वेळी खाऊ शकतो. आणि ती गोष्ट माझ्या लक्षात होती आणि साईड बाय साईड ही जी आमची छोटू होती, ती छोटू मला सारखी सांगायची, "तू आईला सांग ना मला गोड द्यायला." तर मला कायम असं वाटायचं स्ट्रेसमुळं तिला गोड खायचं आहे. आणि एके दिवशी हा सगळा अभ्यास करताना तिच्या गोड मागण्याचं, त्या गोळीचं हे सगळं कारण कळलं आणि त्याच्यात त्या मुलीनी, ती इतकी हुशार मुलगी होती की मी तिला विचारलं, "गोळीचं नाव बघून ये ना तू एकदा तरी." तर तिने सांगितलं, "अगं त्या स्टॉकिंग पिल्स असतात." म्हटलं, "स्टॉकिंग पिल्स म्हणजे काय असतं?" तिने सांगितलं, "ज्या गोळ्या तुला मेडिकलमध्ये रॅकवर अवेलेबल नाही होणार." एवढी माहिती तिच्याकडं होती. आणि ज्या दिवशी आम्हाला हे गोडाचं सगळं लिंक लागली आणि त्या दिवशी तिने मला नेमकं त्याच दिवशी शाळेत येऊन सांगितलं की मावशी मी ऑलरेडी त्या सगळ्या गोळ्या घेते आणि मला तो पिरियडचा त्रास होऊ नये म्हणून मी त्या गोळ्या घेते. 14 वर्षाची 15 वर्षाची मुलं थोडी मॅच्युअर्ड असतात, थोडं मॅनिप्युलेशन करायला तयार असतात. आपल्या मनाचं वागून जग एक्सप्लोअर करायचं असतं, आम्ही मोठं झालो आहे असं वाटत असतं. पण इथं तर 5वीच्या मुलीला काहीच समजत नसताना सुद्धा तिच्यापर्यंत हे ड्रग्ज पोहोचलेले होते आणि तिच्या वागण्यातले झालेल्या बदलांमुळं असं लक्षात आलं की हिला ह्याची सवय लागली आहे. फार ॲडिक्शन झालेलं नव्हतं, जस्ट तिच्यापर्यंत गोष्टी पोहोचलेल्या होत्या. त्याच्यातून बाहेर काढणं खूप अवघड होतं, कारण अँटी ड्रग देणं एवढ्या छोट्या वयाला शक्य नव्हतं. तिचं वजन जेवढं होतं तेवढं. आणि ह्या केसमध्ये काम करायला मग थेरपीनी जास्त आम्हाला काम करून तिला ते अवॉइड करायला शिकवणं, तेवढं फेस करायला. लाईफ स्किलमध्ये आम्ही एक पार्ट महत्त्वाचा म्हणतो की लर्न टू से नो. आणि मग तिला ते स्किल तिचं डेव्हलप करावं लागलं. तेव्हा हळूहळू अर्थातच शाळा बदलावी लागली, गाव बदलावं लागलं आणि मग ते शिफ्ट पण झालं. आई-वडिलांना नाही कळलं आपल्या मुलीच्या हे काय वागणुकीतलं? आहे ते समजत नव्हतं. त्यांनी बरोबर पकडलेलं होतं की ही मस्ती का करतीये एवढी, दुपारी बसत का नाहीये, हायपर होत होती. हायपर होती ती. जर त्या दिवशी तिने गोळी घेतलेली असेल तर ती येऊन खूप हायपर असायची, अदरवाईज ती रेस्टलेस असायची गोड दे म्हणून, अदरवाईज तिला ते शांत बसायचं असायचं. तर ती मला सांगायची, "तू एक कॉर्नरवर मला बसू दे शांतपणे," असं म्हणून. त्याच दिवसात त्या म्हणजे 5वीतल्या मुलींपर्यंत एवढं पोहोचतं ह्या सगळ्याचं मला खूप शॉकिंग होतं. म्हणजे जरी मी या फील्डमध्ये काम करत असेल, खूप केसेस बघत असेल, तरी माझ्यासाठी सुद्धा हे धक्कादायक होतं. पण ॲडिक्शनच्या केसेस येतात एवढ्या? ॲडिक्शनच्या केसेस येतात. ॲडिक्शनच्या केसेस येण्याचं कारण असं आहे, आपल्याला एकतर हे सगळं मिळणं अवघड नाही आहे. म्हणजे आपण आलिया भट्टच्या एका चित्रपटात पाहिलं असेल तर ते वरून ज्या प्रकारे शेतामध्ये काम करत असताना ते बंडल पडतं, तर ते थोडं एक्झॅगरेशन वाटतं चित्रपटात दाखवलं म्हणून. पण मुलांना हे एवढं सोपं आहे सगळं मिळणं. त्या गोष्टी मिळणं अवघड नाही आहे त्यांना. कुठली ॲडिक्शन्स तू बघतेस? त्यांच्यामध्ये अफू, व्हाईटनर, एक स्माइली नावाची एक गोळी असते त्यांच्याकडे, ती स्माइली आणि अशा काही गोळ्या असतात ज्याची नावही त्यांना कळत नाही. त्यांना फक्त ती गोळी पाहिजे एवढंच कळत असतं. इव्हन एक बच्चू नावाची गोळी त्यांच्या सगळ्यांमध्ये फेमस आहे. तर ती बच्चू गोळी म्हणजे जेव्हा पेन्स होतात डिलिव्हरीमध्ये तेव्हाची गोळी पेन सहन करण्यासाठी दिली जाते. तर ती गोळी, आता तुम्ही डॉक्टर, तुम्हाला जास्त माहिती असणार त्या गोळीबद्दल, पण ती गोळी घेऊन ते एवढा वेळ निवांत असतात.
त्यातल्या महत्त्वाचं खूप महत्त्वाचा होता एका मुलाचा माझ्यासाठी. मी एकदा त्या मुलाबरोबर माझ्याकडे जी केस आली होती, त्या मुलाला मी विचारलं, की अ, काय महाग आहे? वडापाव महाग आहे का ड्रग्ज महाग आहे? कारण वडापाव म्हणजे फेमस. आता ते नॅशनल फूड व्हावं इतकं फेमस. तर या मुलांना त्याची क्रेज असतेच. मला खरं तर असं सांगायचं होतं, की जो आनंद तुम्हाला त्याच्यातून मिळेल, तो दुसऱ्या गोष्टीतूनही मिळेल. तर तुम्ही म्हणजे हे आनंद कुठून मिळवायचा हे शोधा. त्या मुलाने मला सांगितलं, की वडापाव महाग. आणि माझ्यासाठी हे खूप शॉकिंग होतं. मी म्हटलं, वडापाव महाग असं कसं? तर त्यांनी मला त्याच्यावर उत्तर दिलं, एक जर गोळी घेतली तर ती गोळी घेऊन 3-3 दिवस भूक लागत नाही, जाग येत नाही, पडून राहायचं, दिवस जातात. आणि जर वडापाव खाल्ला तर पुढच्या 4 तासात परत भूक आहे. मग तुम्ही कसं म्हणता हे वडापाव स्वस्त आहे? तर मुलं आपल्या दृष्टीने काय अर्थ लावतात, त्याच्यावर हे ॲडिक्शन कसं पुढं जातंय असं आहे. मला आठवतंय काही वर्षापूर्वी ना एक म्याव म्याव नावाचं आलं होतं. हं. आणि जसं तू म्हटलंस तसं 3-3 दिवस काही खायचं नाही, म्हणजे वजन कमी होतं. म्हणून कितीतरी मुली ते 0 फिगरसाठी ते म्याव म्याव घ्यायच्या आणि त्याचं ॲडिक्शन फार पटकन होतं. हं. आणि अशा 2-3 वर्षापूर्वी खूप साऱ्या केसेस बाहेर आल्या होत्या. खरं आहे. आणि याच्यामध्ये मुलांचं असं म्हणणं असं आहे, की अफूनी काही होत नाही. म्हणजे एका आलेल्या केसमध्ये मी त्याला म्हणत होते, "तू इतक्या चांगल्या घरातला आहेस, म्हणजे कशासाठी हे व्यसन करायचं? तुझी 10वीची परीक्षा आली आहे." तो म्हणाला, "परीक्षेला जाताना घेऊन गेलं तरी काही मला त्रास नाही होत," म्हणतो. म्हणजे त्यांनी ते खूप नॉर्मलाईज केलंय. म्हणजे अफूला तर ते काही धरतच नाहीत आता. बाकी अजून बाकीचे जे सबस्टन्सेस आहेत, त्याला तेवढं त्यांचं महत्त्व आहे. पण याच्यात मला सारखी एक गोष्ट वाटत राहते, की मी असं म्हणजे समाजाकडं जर बघितलं, तर मी असं म्हणते, की समाजाचे 2 भाग आहेत, की एक प्रौढ आणि एक म्हणजे मुलं. तर हे सगळं कन्झ्युम करणारा जरी चाइल्ड असेल ना, तरी हे सगळं प्रॉडक्ट करणारा शेवटी प्रौढच आहे. म्हणजे मी का काम करायचं ह्याच्यावर? आपण का समजून घ्यायचं हे सगळं? कारण हे आपल्या ग्रुपनी क्रिएट केलेलं आहे. हे प्रौढांनी क्रिएट केलेलं आहे. मग आपल्या ग्रुपनी हे सगळं केलेलं आहे, तर आता मुलांना त्याच्यातून बाहेर काढायला आपल्यालाच मदत करावी लागणार आहे. आपण नाही मदत करणार तर कोण मदत करणार मग? त्यांना तर समजतच नाही, ते कन्झ्युमर आहेत. तुम्ही त्यांना वडापाव दिला, ते वडापाव खात आहेत. तुम्ही त्यांना ड्रग्ज त्यांच्यापर्यंत पोहोचवले, ते ड्रग्ज कन्झ्युम करत आहेत. त्यांच्या ब्रेनची तर एवढी डेव्हलपमेंटच झालेली नाही, की ते हे सगळं समजून घेतील. त्यांच्यासाठी भावना महत्त्वाच्या. सारासार विचार जर त्यांना अजून समजायला तर थोडा वेळ लागेल. पण आत्ता भावना महत्त्वाच्या. आणि भावना सांगतात, "मस्त है ड्रग्स तो ले लेने का." आजचा विचार करा. आणि म्हणून प्रौढांची जबाबदारी आणि हे सगळं समजून घेणं खूप गरजेचं आणि आहे. विकणारे सुद्धा प्रौढच आहेत नाही का? हे विकणारे प्रौढ आहेत. त्याच्यात काही मुलं सेलमध्ये पण आहेतच. पण म्हणजे ते एक प्रमाण कमी आहे, पण तरी आहेतच. ती मुलं पण आहेतच. आणि त्याच्यात काही आजूबाजूला जर तुम्ही सातत्याने शेवटी मूल कसं बनतं? म्हणजे मला असं थोडंसं चाय में थोडंसं दूध, थोडंसं पाणी जसं असतं, तसं थोडं मूल म्हणजे DNA जरी अनुवंश म्हणून जरी हेरिडिटीने येत असेल ना, तरी काही वेळेस तरी ते आजूबाजूच्या वातावरणातून काय येतंय त्याच्यातून पण ते निर्माण झालेलं आहे. त्याच्यातून ते तयार होतंय मूल. आणि ते मूल तयार होताना मग तुम्ही म्हणाल, की अनुवंशात म्हणजे आम्ही खूप छान दिलंय ना सगळं, मग ते तसं कसं झालं? मग आपण ब्लेम करायला सुरू करतो. तसं कसं झालं म्हणजे कारण त्याच्या सराउंडिंगमध्ये ते आहे. म्हणजे कुर्ल्याच्या एका मुलाने सांगितलं, तो मुलगा बाकीच्या एका दुसऱ्या केसमध्ये आलेला होता. पण त्या मुलाने असं सांगितलं, की कुर्ल्याच्या त्या एरियामध्ये स्मेल आहे एक त्या सगळ्या ह्याचा सबस्टन्सचा. तर त्या ह्याच्यामध्ये त्याला मी शाबासकीच दिली होती, की ह्याच्यातून तू बाहेर राहतोयस. म्हणजे तू स्वतःला कसं बाहेर राहतोय? त्यांनी सांगितलं, मी जिम करतो आणि त्याच्यातून मिळणारा आनंद घेतो. म्हणजे मुलं आपल्याला काही वेळेस जे अंडरस्टँडिंग देतात ना, ते आपल्याला वाटतं आपला अभ्यास देईल किंवा आपण वाचन करू आणि मग आपण मोठ्या डिग्र्या घेऊ. पण मुलांच्या बरोबर काम करताना जे अनुभव येतात, त्यांचं जे सांगणं असतं, ते तुम्ही एम्पॅथेटिक लिसनिंग केलं, जर लक्षपूर्वक त्यांची बोलणं ऐकलं आणि ते कोटिंग ऐकलं, तर आपल्याला लक्षात येतं, की त्यांचं अंडरस्टँडिंग पण एका लेवलवरचं असतं. म्हणजे त्या मुलाचं खूप कौतुक होतं, की अशा एरियात राहायचं जिथं गंध आहे, म्हणजे किती त्याला अट्रॅक्शन असलं पाहिजे. पण ते न करता मला ह्याच्यातून बाहेर राहायचं आहे असं ठरवणारी मुलं आहेतच. आजूबाजूला अवेलेबल आरामात आहे. काही प्रश्न नाही आहे. मला खरंच म्हणजे धक्काच आहे हा, की शाळेतली मुलं अगदी लहान मुलं घेतात. म्हणजे मला वाटायचं हे पूर्वी आपल्या देशात होत नाही आहे. आणि म्हणजे हे ग्रामीण भागात पण होतं आणि
रेग्युलर चांगल्या वस्तीत पण होतं का? म्हणजे ग्रामीण भागात बघितलं ना, तर ग्रामीण भागात ड्रग्ज तेवढे पोहोचलेले नाही आहेत अजून. मेट्रो सिटीमध्ये जेवढे पोहोचलेत तेवढे. पण दारूचं प्रमाण आहेच आहे तिथं. मुलं दारू पितात? हो, मुलं दारू पितात आणि तेवढा पैसा दिला जातोय आई-वडिलांकडून हातात. म्हणजे आपल्याला तालुकाच्या ठिकाणी किती पैसा आहे आणि त्यांची आपल्याला असं वाटतं, की पार्टीज इथं फक्त आपलीच मेट्रो सिटीमधलीच मुलं करतात. तसं नाहीये. तालुक्याच्या ठिकाणी पण मुलांच्या पार्टीज होतायतच आणि तिथून आणि हा अर्थातच त्या गावात जाऊन मी जेव्हा प्रश्न विचारलेत, की मीच चेक करत राहते, की खरंच कुठपर्यंत पोहोचलंय, कुठपर्यंत पोहोचलंय, तेव्हा लक्षात येतं. यवतमाळमधली एक केस होती. यवतमाळमधल्या त्या मुलाला ड्रग्सचं व्यसन लागलेलं होतं आणि असं होतं, की तो त्याला पाहिजे असेल, पैसे मागितले, ते नाही दिले, तर तो घरातली आहे ती वस्तू फोडायला सुरू करायचा. आई-वडिलांवर धावून जायचा अंगावर आणि ते लोकं इतके घाबरून जायचे, की ते देण्याशिवाय पर्यायच नसायचा त्यांना. किती वय होतं त्याचं? त्याचं साधारण 16-17 वय असेल त्याचं. तर म्हणजे त्यांना काही पर्याय नव्हता आणि खरंच तिथपर्यंत पोहोचलंय हे मला तेव्हा कळलं जेव्हा मी काही लिखाण केलं आणि लोकांनी रिप्लाय दिले. कारण आपण सगळीकडे जाऊ नाही शकत. पण जेव्हा लोकं आपल्याला अप्रोच करतात तेव्हा लक्षात येतं, की हे तिथपर्यंत पोहोचलंय. आणि ह्याच्यातलं अजून एक चॅलेंज असं आहे, की मुक्तांगणसारखी जर तुम्ही संस्था बघाल तर त्यांनी अल्कोहोलिझमवर खूप चांगलं काम केलं आहे. दारूच्या व्यसनमुक्तीसाठी त्यांचं नाव खूप चांगलं आहे, अभ्यासपूर्ण आहे ते सगळं. पण मुलांच्या ड्रग डिॲडिक्शनसाठी फार संस्थाच नाही आहेत. म्हणजे हे दुसरं चॅलेंज आहे आपल्यासमोर. एक तर जिथं आहेत तिथं प्रचंड पैसा आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी मुलांना तिथं टाकावं. बाकीच्यांकडे ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांच्याकडे काही ऑप्शन्स नाही आहेत. एखादी संस्था असती जिथं स्ट्रीट चिल्ड्रनसाठी पण काम केलं जातं. पण ह्या एकदा ॲडिक्शनमध्ये सहजासहजी गेलेल्या मुलांना बाहेर काढणं सहजासहजी सोपं नाही आहे. कारण तो एक ड्रग डिॲडिक्शनसाठी एका कुणाचं काम नाही आहे. ते आपण टीमनी मिळून काम करायचं आहे. म्हणजे तिथं नर्स पण लागेल, डॉक्टर लागतील, सायकोलॉजिस्ट लागेल, तिथं आपल्याला सोशल वर्कर्स लागतील. आपल्याला तिथं पॅरेंट्सबरोबर काम करणारे लोक पाहिजेत. हे सगळ्यांनी मिळून काम केलं तर मुलांना त्या व्यसनातून बाहेर काढणं थोडंफार सोपं आहे. पण असं होतंय कुठं? म्हणजे कोण येणार एवढे सगळेजण? किती प्रमाण असेल असं हे मुलांमध्ये ॲडिक्शनचं साधारण? म्हणजे पर्सेंटेज वाईज तर असं नाही सांगता येणार मला. पण बरंच प्रमाण म्हणजे 20% लोकांपर्यंत तरी मुलांपर्यंत तरी 15-20% मुलांपर्यंत तरी हे पोहोचलेलं आहे. आता नॉट नेसेसरी ड्रग्जच असावेत. पण दारू पण त्याच्यात आली. कारण शेवटी तुमचं भान विसरणं, स्वतःला विसरणं, तर मग तो कोणताही नशा असू दे. मुलं-मुली जर जेंडर वाईज विचार केला ना, तर अर्थातच मुलांमध्ये जास्त आहे, अवेलेबिलिटी आहे, बाहेर जास्त वेळ राहतात. पण मुलींमध्ये नाही आहे असं नाही आहे. मुलींमध्ये सुद्धा हे प्रमाण आहे. एक ठिकाण नाही सांगत आता, पण एक होती मुलगी, मध्यमवर्गीय घरातली होती. आई-वडील खूप शिकलेले. मेट्रो सिटीमधलीच होती. आई-वडील शिकलेले, छान काम करत होते. मुलींनी छान काहीतरी करावं. 91% मार्क मिळालेली मुलगी होती 10वीला आणि आता तर खूप मार्क झालेत. त्यावेळी नव्हते तेवढे. त्या काळातल्या 91%ची मुलगी होती आणि तिच्या कॉलेजची वेळ असायची 10 वाजताची आणि म्हणजे 10 वाजता कॉलेज संपायचं आणि ती घरी 4 वाजता यायची. तर 10 ते 4 या वेळामध्ये सुद्धा ती मागं जाऊन त्यांचं दारू पिणं वगैरे व्हायचं कॉलेजच्या बाहेर पडून, जिथं कुठं ओसाड जागा आहे आणि ते सगळं उतरल्यावर मग ती बाहेर यायची. आणि ही मुलगी PhD पण करू शकेल एवढी पोटेन्शियल असलेली होती. पण तिने एक 10वी पास झालेला आणि पुढं न शिकायचं ठरवलेला बॉयफ्रेंड निवडलेला होता. तिला जेव्हा मी विचारलं, तिने हे सगळं कबूल केलं. जेव्हा तिला काउन्सिलिंगमध्ये आणलं. पण केस आली कशी? म्हणजे तिच्या आईला मी माहिती होते. तिच्या आईने ऐकलेलं होतं काउन्सिलिंगसाठी. कुणाला सांगू आता हे सगळं? पण आईपर्यंत कसं पोहोचलं? आईला लक्षात आलं की काय करते, काय हिचं काहीतरी वागणं बदललंय, हे झालं. पण काय होतंय ते नव्हतं माहिती. तिने ते 1-2 सेशनमध्ये तिने सांगितलं. तिने 10वी झालेला मुलगा का निवडला हे मी तिला वारंवार विचारत होते. म्हणजे आपल्या जोडीदाराची कल्पना पैशाने काही पण असू दे, पण तुझी शिक्षणाने का नाही आहे? तर तिने सांगितलं, हाच तो मुलगा आहे ज्यांनी मला या व्यसनातून बाहेर काढलं. म्हणजे तिच्या लाईफचे डिसिजन म्हणजे व्यसनाने कसे बदलले होते हे मला तेव्हा लक्षात आलं. आपण साधारण व्यसनाने काय म्हणतो की तब्येत खराब होईल, आयुष्य वाया जाईल, करिअर वाया जाईल. पण हिची जोडीदाराची निवड या गोष्टीवर ठरणारी होती. आणि ही साधारण 16-17 वर्षाच्या मुलीला त्या 10वीच्या मुलांनी घरात सगळीकडे ही होणारी सून आहे असं डिक्लेअर केलेलं होतं. आईवडील बघत राहायचे. ती त्या घरी जायची त्यांच्या.
तिथं तिला सगळेजण सूनबाई करत राहायचे. म्हणजे यांना वाटायचं अगं तू त्याच्याशीच कर, पण तू शिकशील की नाही आत्तापासून, ह्या सगळ्यात कशासाठी जातीयस. म्हणजे बाहेर काढलं त्यांनी, खूप चांगलं केलं. पण अशा केसेसमध्ये हे हे किती म्हणजे हे वेगळाच अँगल माझ्यासमोर आला, की इथं तर हिच्या लाईफचं डिसिजन चेंज झाला ह्या सगळ्या व्यसनातून. हे सगळं झालं नसतं तर ती या सगळ्यात अडकली पण नसती. अर्थात पुढं जाऊन त्या मुलीने खूप ह्याच्यातून बाहेर पडली, कारण त्याच्यामध्ये व्हायलन्स पण होता. त्या 10वी झालेला जो मुलगा होता, तर तिच्यावर तो हात उगारायचा. तिची आई तिला म्हणायची, तू एकदा विचार कर, मी कधी तुझ्यावर हात उगारला नाही, बाबांनी नाही हात उगारला, हा उगारतोय. 10वी महत्त्वाचं नाही आहे, हे अंडरलाईन आहे, की इथं तुझ्या आत्ता व्हायलन्स होतोय तुझ्या आयुष्यात, पुढे काय होईल. पण मग जेव्हा आम्ही फॅमिली काउन्सिलिंग पण करावं लागलं अशा वेळेस, कारण आता तो आहे त्याच्यात तर तिला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर या केसेसमध्ये ते लक्षात आलं, की मुलांना मदत पाहिजे असते, पण ती पुढं जाऊन तिने सायकॉलॉजिस्ट घेतलं, खूप चांगलं काम करते आता. पण हा एक अँगल आहे, की करिअरवर, लाईफ पार्टनर निवडण्यावर, कारण तुमची सारासार विवेकबुद्धी साधारण 18पर्यंत तरी डेव्हलप होती आहे. पण तोपर्यंत पण तुम्ही एक हळूहळू मॅच्युरिटीला जातच असता, आणि ती मॅच्युरिटी तुमचं नशा सगळं दाबून टाकते. म्हणजे परत तुम्हाला तसं तुम्ही चाइल्डिशच निर्णय घेता, आणि म्हणून ह्या ड्रग्जवर काम करणं, डी काम करणं गरजेचं आहे. आपल्या भारतात अजून खूप व्हायचं आहे, कारण डी ॲडिक्शनवर काम करणारे स्पेशालिस्ट अजून आपल्याकडं तेवढे बोटावर मोजणारे अवेलेबल आहेत, खूप अवेलेबल नाही आहेत. बेड्स तेवढे अवेलेबल नसतात. बरं, यांना काही एखादा महिना 8 दिवस ॲडमिट करून चालत नाही. तो डिटॉक्स प्रोग्राम असतो, आणि तो त्यांना 3 महिने 6 महिने पूर्ण करावा लागतो, आणि मग ते सिस्टमॅटिक त्यांचं ॲव्हर्जन करून मग त्यांना बाहेर आणावं लागतं. तरी धोका राहतोच. पण बऱ्याचदा हे संगतीमुळे असतं नाही का, म्हणजे त्यांना त्या एन्व्हायरमेंटमधनं बाहेर काढायला लागत असेल. करेक्ट. म्हणजे त्यांची शाळा किंवा कॉलेज बदला, पूर्णतः राहण्याची जागा बदला, हा एक मोठा निर्णय असतो त्या कुटुंबाच्या दृष्टीने. आणि घेतला जातो. इथून बाहेर काढून गावालाच पाठवून देणं. ज्यांना गाव आहे ते पाठवतील, ज्यांना नाही तिथं आईवडील कसे काय घरं बदलतील. हा खूप मोठं चॅलेंज असतंच म्हणजे पालकांसमोर, की रिहॅबिलिटेशन सोपं नाही आहे. दारूचं रिहॅबिलिटेशन एक वेळ आत्तापर्यंत, आणि अभ्यास किती झाला आहे ना, आपण अल्कोहोलिक अनॉनिमस आहे, मग त्याच्यानंतर औषधं डॉक्टरांकडे खूप अवेलेबल आहेत. पण या एज ग्रुपसाठीचं जे ड्रग डी ॲडिक्शन आहे त्याच्यावर अजून खूप काम व्हायची गरज आहे, आणि जेवढ्या प्रमाणात हे चॅलेंजच असणार आहे आपलं पुढच्या वेळेस, आणि म्हणजे वाढतीये ती संख्या. ती संख्या वाढतीये. कारण वेब सिरीज आणि टीव्ही मधून पण ड्रग्ज म्हणजे Normal. कुछ नाही रे चलता है, असं काहीतरी दाखवता. तुम्ही ते स्मेल करताना, इनहेल करताना दाखवता, तुम्ही ते पिताना दाखवता, आज कुछ करके देखेंगे म्हणून म्हणताना दाखवता. तर या मुलांवर तो पटकीने इम्पॅक्ट पडतो. त्यांना असं वाटतं हे आईवडील, यांना काही समजत नाही जगात काय चाललंय ते, पण हे ओके आहे. पण मला असं वाटतं तृप्ती, की ह्याच्यामध्ये ना लहान मुलांना त्यांची एक मानसिकता जी बनलेली आहे, किंवा त्यांना एक स्ट्रेस येतो, किंवा एक प्रकारचं काय मजा येत नाही आयुष्यात, त्यांना तो एक डोपामिन हिट हवा असतो, म्हणून पण ते बळी पडत असतील ना, की ही एक गोळी घेतली की छान वाटतं. म्हणजे इथे कुठेतरी त्यांना ऑलरेडी एक काहीतरी प्री एक्झिस्टिंग मेंटल प्रॉब्लेम असला पाहिजे नाही का. प्रॉब्लेम असेल की नाही सांगता येत नाही, पण हे डोपामिन हिटवाली गोष्ट तर 100% खरी आहे. आपल्याला तरी पूर्वी काय मिळायचं, म्हणजे खेळून आलो की संध्याकाळी दमून पटकीनी झोप लागायची. आता नाहीतरी मोबाईल हातात आहेत, दमणूक होतच नाही आहे. म्हणजे जो एक सर्वोच्च आनंद असा कशातनं मिळायचा, तर कशातनंच मिळत नाही. खाली खेळायला गेले पूर्वी की सायकलिंग लावायचे, आणि 4 जणात जरी आपण पहिलं आलो तरी आपल्याला वाटायचं वाह, आज मस्त झालं हां, मस्त आपण जिंकलो. पण ही अनुभूती घ्यायला तुम्ही काहीतरी टू डू काहीतरी चालू राहायला पाहिजे ना. यांचं टू डू काय आहे? मोबाईलवर गेम खेळणं, आणि ते मग पण एक ॲडिक्शन आहे ना सोशल मीडिया. ते पण एक ॲडिक्शन आहे, आणि म्हणून त्याच्यातनं जर तुम्हाला आनंद मिळायचा असेल तर काय काय करायचं हे माहिती असलं पाहिजे. आणि प्रॉब्लेम असा आहे की आईवडील मेट्रो सिटीजमध्ये बघा किंवा कुठंही बघा, भरमसाठ क्लासेसना टाकतात. म्हणजे 5वी 6वीतल्या मुलांना गाण्याच्या क्लासला टाकलेलं असतं, कथ्थकला टाकलेलं असतं, किंवा बाकी कराटेला असतात, सगळं असतात. ॲज सून ॲज 8वी 9वी ओलांडली की आईवडील म्हणतात आता सगळं बंद, आणि खरी गरज तेव्हाच आहे. त्याच काळात आपण त्यांना अभ्यासाला बसवतो, आणि 5वी 6वीच्या मुलांना धोका जरी एखादी केस असेल तरी ते एवढा धोका नाही आहे, कारण ते अजून इनोसंट आहेत. त्यांच्यापर्यंत पोहोचणं बाकी कुणाला सोपं पण नाही, कारण ते अंडर सुपरविजन असतात. 8वी 9वी नंतर मुलं थोडी स्वतंत्र होतं, आणि त्या काळात हाय हार्मोन्स असतात, स्वतःला एक्सप्लोअर करायचं असतं, आणि ते एक्सप्लोअर करायच्या नादात हे सगळं केलं जातं. पण मग जो आपण डोपामाइन हिट म्हणतोय, किंवा आपण एक जो अत्युच्च आनंद म्हणतोय, तो सगळा इथला बंद झालेला असतो.
आणि रिबेलियस पण झालेली असतात ना. आता आता त्यांना सांगितलं जातं आता अभ्यास, आता करिअरचा विचार करा. कथ्थकवाल्यांना सांगितलं जातं बास, माझी मुलगी 2 वर्ष काही करणार नाही. त्यामुळे ते अचानक जे एक असं पोकळी तयार होती ना, त्या पोकळीत फक्त अभ्यास भरून नाही पोकळी भरून निघत ती. कोणाला एवढा खूप अभ्यास आवडत असतो की मजा येणार आहे अभ्यास करून. करिअरसाठी अभ्यास करणं कळतं त्यांना, पण अभ्यास करून त्यांना मस्त मजा येणार आहे आणि ती पोकळी भरून निघणार आहे का? जिथं अदर ॲक्टिव्हिटीज होत्या त्या अदर ॲक्टिव्हिटीज इथं बंद आणि पडतात. एनर्जीला आउटलेट पाहिजे ना. एनर्जीला आउटलेट काहीच राहत नाही. मग त्यांना सांगितलं जातं आता जे करायचंय ना ते 12वी झाल्यावर, तोपर्यंत काही नाही. म्हणजे आता इंटिग्रेटेडची वगैरे जी मुलं आहेत ती 10वी झाली की 1 महिन्याच्या आत अभ्यासाला पण लागली. आता त्यांचा आनंद आहे कुठे? म्हणजे त्यांना काय आवडतं काय नाही. मुलांना छंद विचारा. सगळ्या मुलांना छंद माहिती पण नाही आहेत की आपल्याला काय छंद आहे, आपल्याला काय नेमकं आवडतं. एक्सप्लोअर कधी केलं तेवढं? आणि मला असं वाटतं, म्हणजे मला जे आठवतं त्याप्रमाणे 10वी-12वीला थोडंसं आपण एक डिसिजन मेकिंग होतं करिअरचा, आणि त्याच वेळेला नेमकी त्यांना ती प्युबर्टी हिट झालेली असते. हो. त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, कोणावर तरी प्रेम जुळतं, आणि आता हे नवीन ॲडिक्शन झालेलं आहे. त्यामुळे ॲक्च्युली जेव्हा हॉर्मोन्स अशी विचित्र पद्धतीने आपल्याला वागायला लावत असतात, आणि तेव्हाच करिअर पण इम्पॉर्टंट असतं. बरोबर. मग स्ट्रेस येतो, स्ट्रेस येतो. आईवडिलांच्या अपेक्षा असतात. त्यामुळे मला असं वाटतं आता हे स्ट्रेसमुळे डिप्रेशन ह्या तुझ्याकडे येत असतील ना केसेस, की परीक्षा जवळ आली. कितीतरी केस येतात. म्हणजे एका वर्कशॉपमध्ये मी मोठा क्राऊड बसलेला होता समोर आणि त्या सगळ्यांना विचारलं की किती जणांना असं वाटतं की ही मुलं जरा जास्त शहाणी आहेत. सगळ्यांनी हात वर केला. मी म्हटलं किती जणांना असं वाटतं की ह्यांना जरा जास्तच माहिती आहे. आमच्या काळात नव्हती आम्हाला एवढी माहिती. सगळ्यांनी हात वर केला. मी त्यांना नंतर विचारलं किती जणांना असं वाटतं हे जरा जास्त स्मार्ट आहेत आणि ते आपल्याला कमी लेखतात असं. सगळ्यांनी हात वर केला. मी त्यांना शेवटी विचारलं किती जणांना असं वाटतं की यांचं जे ॲडोलसंट एज आहे, किशोर वय आहे, हे आपल्यापेक्षा जास्त अवघड आहे. मग सगळ्यांनी थोडा विचार करायला सुरू केला. कारण ब्लेम करणं मुलांना पटकिनी खूप सोपं आहे. कोण नाही म्हणतं. म्हणजे सगळ्यांनी, मी जेव्हा पालकत्वावर सदर लिहित होते तेव्हा मला मेल यायचे, त्याच्यात लिहायचे लोक सारखं आम्हालाच काय सांगता की तुमचं हे चुकतंय, तुम्ही हे करा, हे करा. मी म्हणलं कारण मुलांना टपल्या मारायला सगळेच जण आहेत. आपल्याला सांगायला कोण आहे? म्हणजे पालकांना सांगायला कोण आहे? आणि म्हणून हे सांगायची गरज आहे. असं नाही की मुलांचं चुकत नाही, सगळा ब्लेम तुमच्यावर आहे. पण नाव वी आर डिस्कसिंग अबाउट यू, तर फोकस तुमच्यावरच ठेवू. त्यांच्यावर फोकस परत कधीतरी करता येईल. तुम्हाला अजूनही तुमचे अनुभवही कामाला येतील, तुम्हीही चांगलं करतच असाल. पण इथं गरज आहे ते तुमच्या म्हणजे आता तुम्हाला एक सज्ञान व्हायची गरज आहे. पालकांमधलं मुळात असं म्हणणं आहे यांना कशाला स्ट्रेस येतो, काय नाही आहे ह्यांच्याकडे. यांना शाळेत जायला स्कूल बस आहे, बघा दारात स्कूल बस येते, की शाळेत उतरतात की तिथपर्यंत येण्या जाण्याचा स्ट्रेस आहे का, आम्ही किती चालायचो, आम्ही किती लांब जायचो, सायकल किती चालवायचो, ह्यांना नाहीच आहे स्ट्रेस. अभ्यास, आमच्या वेळेस आईवडिलांच्या मागं लागावं लागायचं, ट्युशन लावा, नाही म्हणायचे, आमच्या हातून संधी गेली असं सांगणारे पालक किती आहेत. यांना बघा आम्ही मागं लागतो यांच्या, करा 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 म्हणून. आणि मग यांना प्रॉब्लेम आहे कुठे, काय द्यायचं आहे यांना? तर यांचा प्रॉब्लेम तुम्ही सायकल चालवून जो आनंद मिळवत होता ना तो नाही आहे ह्याच्यात आहे. स्कूल बसमध्ये जाऊन शाळेत उतरणं हे तुम्हाला वाटत असेल खूप आनंदाचे, पण कदाचित त्यांना विचाराल तर त्यांना सायकलवर आपल्या मर्जीने जाणं हे जास्त एक्सायटिंग असेल. तर स्ट्रेस बस्ट होण्यासाठी, कुठंतरी स्ट्रेस बाहेर निघण्यासाठी कोणतीही जागा मुलांकडे अवेलेबल नाही आहे. एक तर घरात एकटे, कुठं आई वडील आजी आजोबा, एक मुलगा, बहुतेक सगळ्या ठिकाणी आहे. सिबलिंग अजूनही आहेत, ज्या पिढीला थोडंसं त्यांचं बरं चालू आहे, पण पुढं ते कमी होत जाईल. तसं यांची स्ट्रेस लेवल कोणाला सांगायचं? एका मुलाने मला विचारलं, दुपार अख्खी घरात एकटं काढणं सोपं वाटतं का तुम्हाला? म्हणजे मी 1 वाजता घरी येतो आणि मला 6 वाजता ट्युशनला जायचं असतं. तुम्हाला काय वाटतं 1 ते 5 म्हणजे मजा आहे का? टी व्ही बघा म्हणलं की संपलं का? मला नको आहे म्हणलं टी व्ही. मला एक पेट तरी द्या म्हणलं तरी त्याच्यामुळं तुझ्या अभ्यासातलं लक्ष उडेल म्हणून मला एक कुत्रा मांजरसुद्धा दिलेला नाही आहे. म्हणजे एक सजीवाची जी गरज आहे ना ती सिबलिंग म्हणून आहे. इंटरॅक्शन, सजीव म्हणजे शेवटी इंटरॅक्शन आहे. तुम्ही बॉल फेकाल ते मांजर बॉल आणेल, तुम्ही टी व्ही बघाल तर ते टी व्ही काही तुम्हाला इंटरॅक्शन नाहीच आहे. हे मुलांना समजतं. असं म्हणलं की पालक म्हणतात तुम्हाला सोपं वाटतं का खर्च वगैरे, ॲग्री. पण त्यांचा स्ट्रेस समजून घ्यावा लागेल. त्यांचा स्ट्रेस खोटा नाही आहे, पूर्ण लोनलीनेस आहे. आणि मग अशा ह्याच्यात घरात करमलं नाही की जास्तीत जास्त ओढा हा मित्रमैत्रिणींकडे राहतो.
आणि म्हणून त्यांच्या आयुष्यातलं आपल्या वेळेस जेवढं मित्रमैत्रिणींचं एक इन्फ्लुएन्स नव्हता तेवढा जास्त इन्फ्लुएन्स या मुलांवर आहे. आणि हे आपल्याला मित्रमैत्रिणी नको, कशाला पाहिजेत मित्रमैत्रिणी, आम्ही आहोत ना तुला, आपण पुरेसे नाही आहेत. आपण करून करून काय करतो, फिरायला नेतो, हॉटेलमध्ये नेतो, मॉलमध्ये नेतो, ह्याच्या पलीकडं पाहिजे ती इंटरॅक्शन पाहिजे, ते समवयस्क लोक पाहिजेत जे पूर्वी आजूबाजूला सगळे अवेलेबलच असायचे. आता ते अवेलेबल नाहीत. आपण म्हणतो की आपण जेवढं मुलांशी बोलतो ना तेवढे मागचे आईवडील बोलायचे पण नाही. कशाला बोलतील, तुम्ही तुमच्या कामात असायचं, त्यांचं मस्त चाललेलं असायचं, त्यांच्या घरात भावंडं असायची, भावंडांशी मस्ती मारामारी सगळं चाललेलं असायचं. आणि म्हणून पालकांना असं बसून करमवायची काही गरजच नसायची. आता ती गरज आहे. आणि सगळ्या पालकांना मित्र होणं, मैत्रिणी होणं शक्य होत नाही. ती पॉवर आहे एक पालकत्वाकडं. मी आई आहे, माझं सांगितलेलं ऐक. सोपं नाही आहे त्या पॉवरमधून स्वतःला बाहेर काढायचं आणि मग तुम्ही मुलांशी गप्पा माराल. आणि मग तिथून ते एक एक स्ट्रेस सुरूच होतात. म्हणजे 5वी 6वीपासून मूल एकटं पडायला सुरू होतं. म्हणजे लोनलीनेसला त्यांनी न्यू पॅन्डेमिक डिक्लेअर केलेलं आहे WHO ने. हो. हो, त्यांनी सांगितलं की लोनलीनेस हा खूप मोठा एफेक्ट करतोय. आणि लोनलीनेस इन डिप्रेशन, लोनलीनेस विथ एन्झायटी, ह्या गोष्टी तर अजून सिरियस होत राहतात. पण लोनलीनेस हे गर्दीमध्ये पण वाटू शकतं ना. हो, बिईंग म्हणून तर आपण 2 गोष्टी सांगतो ना, बिईंग अलोन आणि लोनलीनेस हे वेगळं आहे. म्हणजे बिईंग अलोन म्हणजे कदाचित मी एकटीच आहे घरात, दुपारी 1 ते 5 मी एकटीच आहे, पण मस्त चाललंय माझं, मस्त एक झोप काढतीये, मध्येच गाणे लावतीये, गुणगुणतीये, कोणी डिस्टर्ब करायला नाही आहे, तर मी बिईंग अलोन असेल, त्याच्यात काही स्ट्रेस नाही आहे. पण लोनलीनेस म्हटल्यावर तुम्ही पार्टीमध्ये सुद्धा लोनलीनेस जाणवू पण दॅट शकतो. इज अ मेंटल कॉन्स्ट्रक्ट ना. हो, ते मेंटल कंडिशनच आहे लोनलीनेस ही. पण ह्या मुलांमध्ये हा प्रभाव खूप जास्त आहे. सुरुवात कुठून तर स्ट्रेसची होती तर ती लोनलीनेसपासूनच होती आहे. आपलं सांगायचं कुणाला, विश्वास कुणावर ठेवायचा, एवढं सोपं नाही आता मुलांसाठी. मैत्री जरी तुम्ही मुलांशी म्हणाल ना, आपल्या वेळेस फक्त कोण आहे बेस्ट फ्रेंड असं विचारलं जायचं. आता मला काउन्सिलिंगमध्ये विचारावं लागतं, तुला बेस्ट फ्रेंड आहे का? सगळ्यांना बेस्ट फ्रेंड नाही आहेत. खूप पटकीने एकटे पडतात. मित्र वेगवेगळ्या, म्हणजे आपल्या इथं मैत्री तुटण्याचं कारण ती वेगळ्या कॉलेजला, मी वेगळ्या कॉलेजला, तिची डिव्हिजन वेगळी, माझी डिव्हिजन वेगळी. पण ह्याच्या पलीकडं जाऊन ही मुलं एकटी आहेत. आणि ते सगळेजण, म्हणजे त्यांचे स्टेटस बघा तुम्ही, त्यांच्या स्टेटसमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं, जिंदगी की तो वाट लुक चुकी है. काय झालेलं असतं, बोर झालेले असतात एकटे. का बोर होतं एवढं सगळं? कारण छंद डेव्हलपच होत नाहीत ना तेवढे. आणि छंद म्हणजे सबस्टिट्यूट नाही आहे कुणाच्या तरी असण्याला. छंद हे प्लस असू शकतं. पण इथं आपण म्हणतो छंद म्हणजे नाही आहे ना तुला मित्रमैत्रिणी, पेटी वाजव बरं, नाही आहेत ना तुला मित्रमैत्रिणी, टी व्ही पहा बरं. तर ह्याच्यातले कोणत्याही गोष्टी ही समवयस्कांच्या सोबत असण्याला सबस्टिट्यूट असू शकत नाही. ते प्लस आहे. त्या वेळेला थोडा वेळ छंद करतील, थोडा वेळ अभ्यास करतील. नियोजनच असं असलं पाहिजे ना त्यांचं, म्हणजे दिवसाचं जे प्लॅनिंग आहे ते असंच असलं पाहिजे ना. थोड्या वेळ समवयस्कांबरोबर खेळतील, थोडं होमवर्क करतील, थोडं अभ्यास करतील किंवा बाकी सेल्फ स्टडी असतील ते करतील. थोडा वेळ तरी कुणाबरोबर तरी घालवतील की नाही. त्याला आपण कमी महत्त्व द्यायला लागलो आता. त्याला वेळ वाया घालवणं म्हणतोय. आणि त्याच्यामुळं ह्यांच्यातला लोनलीनेस वाढत होतो. पण मला एक सांग की उलट हल्ली मी जे चित्र बघते की हल्ली पालक म्हणतात की आम्हाला, जसं तू म्हणालीस तसं, की आम्हाला मित्र किंवा मैत्रीण व्हायला आवडेल, जे सोपं नाही आहे. पण हल्ली बऱ्याचदा मी बघते की आईवडील प्रयत्न करतात आणि त्यांचा संवाद असतो मुलांबरोबर. असं का होतं की त्यांचा संवाद कुठेतरी तुटतो? म्हणजे ते जनरेशन गॅपमुळे होतं का? एक ना कंडिशन्स सांगितल्या जातात, आय एम ओके, यू आर ओके वाल्या. तर 4 कंडिशन्स असतात. आय एम ओके, यू आर ओके, आय एम नॉट ओके, यू आर ओके, आय एम ओके, यू आर नॉट ओके, आणि आय एम ओके, यू आर ओके. सगळं छान आहे. पण ह्याच्यातली जी ही कंडिशन आहे ना, आय एम ओके, यू आर नॉट ओके, ही या किशोरवयीन मुलांची कंडिशन आहे. म्हणजे दे आर ब्लेमिंग समबडी एल्स. ते म्हणतात आमचं सगळं चांगलंच आहे, तुम्ही बघा तुमच्याकडं, तुम्हाला समजत नाहीये, तुम्ही दे आर मला ॲक्च्युअली नॉट ओके. खूप चिल्ड्रन, मुलं, ते ओके, त्यांच्या जागी त्यांना सगळं त्यांना काही ठीक चाललंय आय सगळं. एम ओके म्हणजे माझं बरोबर आहे, बरोबर आहे, माझं सगळं बरोबर आहे, तुमचं चुकतंय. आणि ही जेव्हा कंडिशन येते तेव्हा ॲग्रेसिव्हनेस येतो मुलांमध्ये ॲग्रेसिव्हनेस येतो. आणि मग ते नातं तुटत जातो. कारण आपण मित्र मैत्रीण झालो म्हणजे आपण एखादं सिक्रेट सांगितलं की आपण ताबा घ्यायला जातो. तिने जर सांगितलं आपल्याला की मला या मुलाने प्रपोज केलंय,
की आपल्या अँटिना सिक्स सेन्स जागा होतो. आता धोका, आता हिला ना मोबाईलवर हिच्या लक्ष ठेवा, हिचा पासवर्ड मागून घ्या, संपलं. असं कोण मित्रमैत्रीण करतं? तिथं ती प्रायव्हसी मेंटेन, तेवढं मित्रत्वाचं नातं असलं पाहिजे की तुम्ही पासवर्ड न घेता पण तुमच्यापर्यंत माहिती येते का. आणि ती माहिती आल्यानंतर ते मुलं नॉक करतात. सर्वात जवळची तुम्हीच आहेत, तुम्हाला नॉक केलं जातं, पण तुम्ही दरवाजा उघडण्याच्या ऐवजी शट करता. म्हणजे एखाद्या मुलांनी जर सांगितलं की बाबा मला आज माझ्या मित्रांनी सिगरेट ऑफर केली, की तिथून पुढे बाबांच्या डोक्यात सिगरेट ओढलीस तू हेच सुरू होतं. त्याच्याऐवजी त्या दिवशी चान्स घेऊन तुला काय वाटलं रे. मला पण असं वाटलं, मला एकदा ऑफर केली होती, पण मी तेव्हा विचार केला म्हणजे हेल्दी आहे का, घ्यायचं आहे का मला. हे माझ्या मनात आलंच होतं बरं का, टेम्पटेशन होतच होते, वय तुमचं टेम्पटेशन व्हायचं, पण ते टेम्पटेशन्स टाळणं मी असं केलं होतं. त्याच्याऐवजी आपला जर डायलॉग लक्षात ठेव घेतलीस तर माझं लक्ष आहे तुझ्याकडं, मग बॅगा चेक करणं, हे सगळं ट्रस्ट ब्रेक करायचं काम सुरू होतं. आणि हे 5वी 6वी 7वीपर्यंतची मुलं खूप क्लोज असतात, ते 8वी 9वी नंतर सांगितलं नसतं तर तुला बरं झालं असतं. आजही काही पॅरेंट्स आहेत जे मला सांगतात काउन्सिलिंगमध्ये, मी तिच्या इंस्टाग्रामवर ती झोपल्यावर पासवर्ड टाकून हे बघितलं बरं का, आणि तिला कोणीतरी फोटो मागतंय, ती असं करणार आहे, आता तुम्ही बोला, आता तुम्ही तिच्याशी बोला. अरे पण मग ते इंस्टाग्रामवर पाहिलेलं न सांगता बोलायचं म्हणजे किती अवघड कंडिशन आहे. पण त्यांच्याकडे पासवर्ड ते चोरून बघणं, आणि आपण जरी ती आई म्हणतेच की मी तिची मैत्रीणच आहे, तरीही ह्या गोष्टी होत आहेतच. पण ते थोडंसं जरुरीचं नाही का? जरुरीचं आहे, पण ह्याच्यातून मार्ग अशा प्रकारे त्यांची प्रायव्हसी ब्रीच करून जर आपण करणार असू तर ते ट्रस्ट का तुटतं, इथून तुटायला सुरू होतं. माझ्या बॅगा चेक केल्या जातात, माझी रूम चेक केली जाते, याच्यापेक्षा जा आज आपण रूम बघूया ग, चालेल तुला, ओके. कारण ही जेनझी आहे, जेनझी सेल्फ थोडंसं जपणारी आहे. आपल्या वेळेस आईला कोण विचारेल की असं, माझ्या आईने मला कधी विचारलं का तुझी बॅग दाखव म्हटलं की दाखवावी लागायची. रूम कुठं असायची कुणाला, प्रत्येकाला, पण या मुलांकडे रूम आहेत. पण जेनझी जास्त ओपन आहेत, मला असं वाटतं ते करतात संवाद आई वडिलांशी. पण तेवढा संवाद आपल्याला पचतो का. एका त्या माझ्या त्या छोटूनी असं सांगितलं होतं, तू बाबांना सांग ना मी रमा माधव बघत असताना जरा आत जाऊन बस म्हणून. आणि ते रमा माधव असं रोमॅन्टिक बघावं वाटतं ग मला, पण हा बाबा असला की मला बघावं वाटत नाही त्याच्यासमोर. एवढी ओपन आहे ती. म्हणजे ती काय काय प्रश्न ते मित्रमैत्रिणींचे ती सांगायची सगळं. तर मी तिला विचारलं, अगं ते काय उत्तर देणार आहेत तुला, ते तुझ्या एवढेच आहेत, तू मला विचार काय विचारायचं आहे. मग तिने विचारलं सांग हनीमून म्हणजे काय. पण एवढं विचारण्या एवढी ते बोल्ड आहेत. आपण जे बोलणं टाळलं ते हे बोलतायत, पण मग त्याची उत्तर द्यायची आमच्यात अजून कुवत आहे का तेवढी? कुवत आहे का, तेवढा ओपननेस आला आहे का. ते विचारतील, बोलतील, पण तेवढं अजूनही आपण रेडी नाही आहेत. काही ठिकाणी पॅरेंट्स रेडी आहेत, पण किती सांगावं काय सांगावं हे पण लक्षात येत नाही. म्हणजे काय उत्तर द्यावं आता, ह्याच्यावर काय बोलावं. म्हणजे आता एका केसमध्ये एक बाहेर राहणारी मुलगी आहे सिंगापूरला. आता आईवडील इथं मोठे झाले, इथले संस्कार घेऊन तिथं गेले. मुलगी तर तिथले संस्कार घेऊन मोठी होती आहे. म्हणजे मी परत तेच म्हणते की तुमचा DNA काय सांगतोय महत्त्वाचं नाही आहे, तिला तिथून काय मिळालं सिंगापूरमधून तेही महत्त्वाचं आहे. सिंगापूरमध्ये जाऊन बिचारी कोरियन असतील, चायनीज असतील, सगळ्या मुलांबरोबर मिक्स झाली आणि तिने काही ॲडजस्टमेंट इश्यू आणले नाही, काही नाही. आता ती मोठी झाली, आता ती 9वीत गेली. 9वीत गेल्यानंतर तिने एक कोरियन बॉयफ्रेंड पकडला. आईचं म्हणणं अगं इंडियन तरी बघ. पण ती का बघेल इंडियन, तिला काही फरक नाही पडत, कारण तिच्या लहानपणापासून सगळे मिक्स मित्रमैत्रिणी आहेत. मग इथं आपल्याला टेन्शन यायला लागतं, आता बघा हिने कोरियन बॉयफ्रेंड निवडला, आता कसं व्हायचं. तर त्या मुलीचे विचार इतके क्लिअर होते ना, तिने सांगितलं हे बघ आता जर माझा बॉयफ्रेंड आहे ना, ती म्हटली बॉयफ्रेंड म्हणजे काय, पण पुढं काय, म्हणजे काय लिमिट्स कळेना ना, कसं विचारायचं तिला. तिने सांगितलं हे बघ आम्ही हात पकडू शकतो, आम्ही एकत्र मॉलला जाऊ शकतो, आम्ही ॲक्टिव्हिटीज एकत्र करू शकतो, फार तर फार गालावर किस होऊ शकतो, त्याच्या पलीकडं काही होऊ शकत नाही असं सांगितलं. आणि ते ना क्लिअर आहेत, बाउंड्रीज एवढ्या क्लिअर आहेत, पण सगळ्यांना असतीलच असं नाही. मग हे विचार सांगितल्यानंतर सुद्धा आईवडिलांचं खालीवर आता कसं होणार. अर्थातच अवघड आहे. म्हणजे मला जर वाटतं मी तिथं असले असते तर मला काय झालं असतं, माझ्या सायकोलॉजीने मला किती असं रिलॅक्स ठेवलं असतं, नसतं ठेवलं. मी पण थोडी गडबडलेच असते. पण एक लक्षात घ्यावं लागेल, आपण बाहेर नेलं, ते वेगळ्या वातावरणात वाढली आहेत,
आता त्यांचं सोशल लाईफ तुम्ही डिझाईन कराल तसं नसेल. आता त्यांचं सोशल लाईफ त्यांचं वेगळं असेल. पण हे मुलं आपण जर ओपननेस तेवढा दिला ना तर ते ओपन आहेत. ते सगळं आपल्याला सांगतात. पण तुमच्याकडून रिस्पॉन्स कसा जातो? मला तर बहुतेक वेळा असं वाटतं की ते आपण पॉवर विसरून त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो का? पॉवर खूप वाईट आहे. कारण पॉवर तुमच्या फक्त लँग्वेजमध्ये नाही दिसत. पॉवर तुमच्या बॉडी लँग्वेजमधून सुद्धा दिसू शकते. तर ती पॉवर दिसली म्हणजे बॅग तो नसताना रूम चेक करणं पॉवर आहे. तो करेल का आपली रूम अशी कधी चेक? तो करेल का तुमच्या लॉकरमध्ये जाऊन खाली वर असं सगळं? नाही करणार. कारण पॉवर नाही आहे त्याच्याकडे. आणि ही पॉवरची जी फिलिंग आहे ना ती मित्रमैत्रिणी बनण्यात अडथळा आहे. आणि ती जर आपण सोडली आणि तयार राहिलो, सगळं आपल्या मनासारखं नाही होणार. आपल्यासमोरही चॅलेंजेस आहेत. असं वाटेल की मित्रमैत्रिणी झालं म्हणजे सगळं सोपं आहे. सोपं नाही आहे. उलट ते पालकांचे अधिकार जेव्हा होते, बस म्हटलं की अभ्यासाला बसावं लागायचं. आता 100 वाक्य मित्रत्वाच्या नात्याने बोलावं लागतं तेव्हा मुलं एकदा समोर बसतं आणि मग पालकांना वाटतं जाऊ दे तिकडं ते मित्रत्व आणि ते मी सांगतो ना बस अभ्यासाला म्हणजे बस. हाही एक भाग आहे ज्याच्याने म्हणजे हे अडथळे दिसतात मला. पालकांना मित्र होण्यात जे अडथळे येतात ना ते हे सगळे अडथळे आहेत. म्हणजे ते दोन्ही बाजूनी आहेत. मुलं प्रयत्न करतात, ते झेपत नाही एक गोष्ट. तेवढं ओपनली आपल्याला बोलायला जमत नाही ही पण दुसरी गोष्ट. काही जण खूप खूप आयडियली सगळं बोलणारे म्हणजे मुलाची आया तर अशा मी खूप पाहिल्या ज्यांना मुलीचा बॉयफ्रेंड आणि मुलाची गर्लफ्रेंड माहिती असते. त्यांचं भांडण झालेलं माहिती असतं, ब्रेकअप झालेलं माहिती असतं आणि त्यामुळं ब्रेकअप झाल्यानंतर जो सपोर्ट पाहिजे असतो ना तो बाहेर कुठं मिळवत नाहीत मुलं. तिथं आई आणि वडीलच सपोर्ट असतात. पण असं बॉयफ्रेंड आहे, गर्लफ्रेंड आहे आणि अभ्यासात लक्ष लागत नाही असं दिसलं की खालीवर होणं साहजिकच आहे. म्हणजे चाइल्डहूड अवघड आहे तसं पॅरेंटिंग तरी ह्या वयाचं कुठं सोपं आहे. हे अवघड आहेच आहे. म्हणजे मिलेनियल्स किंवा जेनझी ह्यांचं पालक होणं कठीणच आहे नाही का? हो. मिलेनियल्स तर आता आपण पालक व्हायला तयार आहेत. म्हणजे मिलेनियल्स आता पालक होत आहेतच. शेवटीचे लोक राहिले जे आता पालक व्हायचे राहिलेत. पण आता जे येत आहेत ते जेनझीच येत आहेत आणि जेनझी आणि आपल्यामध्ये खूप अंतर आहे. तुला मिलेनियल्स आणि जेनझीमध्ये मेंटल त्यांच्या सेटअप म्हणा किंवा त्यांच्या थॉट प्रोसेसमध्ये काय फरक जाणवतो दोघांमध्ये? मिलेनियल्स आणि आपण जर मागचे ते काय जेनेक्स जे होते ते जेनेक्समध्ये फार अंतर नव्हतं. व्हॅल्यूमध्ये थोडं फार फरक झाला. बाकी ड्रेसिंगमध्ये चेंज झाले, थोडे लांब जायला लागले. पण असं काही फार व्हॅल्यू वाईज फार फरक पडले असं काही झालं नाही. पण इंटरनेटमुळं खूप सारं मटेरियल समोर आलं, वेबसिरीज समोर आल्या, व्हॅल्यूज बदलल्या. हा जेनझी आणि मिलेनियल्समधला मेन संघर्ष आहे. माझ्या आईवडिलांना आणि मला म्हणजे माझी आई साडी नेसत असेल आणि मला ड्रेस घालायला मिळाले. माझ्या आईला 6 वाजायच्या आत घरात यायला लागत असेल, मला 8, 8:30 चाललं. ह्याच्या पलीकडे काही त्यांना फार चॅलेंज आले नाही. त्यांच्या आईवडिलांचं त्यांनी ऐकलं, आम्ही त्यांचं ऐकलं. मिलेनियल्सनी ऐकलं. मिलेनियल्स पालक म्हणजे पाल्य म्हणून सोपे होते. म्हणजे एखादा धपाटा पण खाल्लेलेच आहेत ते सगळे. पण आताची मुलं धपाटं पण खात नाहीत आणि आपण त्यांना मारूही शकत नाही आता. आणि मग जेव्हा आपण त्यांच्यात बघतो की त्यांच्यासमोर आलेलं मटेरियल जे आहे ते वेस्टर्न कल्चर असलेलं आहे. इंटरनेट हातात आल्या. सगळं तुम्ही सांगाल ते खरं वाटत नाही त्यांना. आपल्याला वाटायचं आईवडील जे म्हणतात ते खरं, त्यांना जास्त माहिती. आता विचारा मिलेनियल्सना, तू का घेतलं इंजिनिअरिंग? बाबा म्हणले म्हणून. तू विचार केला होता? नाही म्हणजे बाबा म्हणले म्हणजे बरोबरच असेल मग मी घेतलं. मुलाला हो म्हणलीस, विचार केला होता? म्हणजे आता काय अगदीच बघितलं नव्हतं वगैरे काळ नव्हता मिलेनियल्सच्या काळात. पण काय खूप असे प्रश्न विचारायचे, मग मुलगा निवडायचा आणि आतून हो आला पाहिजे एवढं काही नव्हतं. आता जेनझीला मात्र हे सगळं कल्चर त्यांच्यापर्यंत पोहोचवलं गेलं. फास्ट वेस्टर्न कल्चर त्यांच्यापर्यंत पोहोचलं. ज्याचं कारण वेब सिरीज आहे, ते इंटरनेट आहे, सगळं आहे. आणि त्याच्यामुळे जेनझी आणि ह्यांच्या व्हॅल्यू सिस्टीममध्ये फरक आहे. आणि म्हणून हा संघर्ष असा खूप सिग्निफिकंटली आपल्याला दिसतो. मला असं वाटतं जेनझी खूप ओपन आहेत जास्त नाही का? आणि त्यांची आईवडिलांशी वागण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आणि जर पहिला मुलगा मिलेनियल आणि दुसरं जेनझी असेल तर आईवडीलसुद्धा वेगळ्या पद्धतीने वागतात. म्हणजे मी उलटं म्हणते की ॲज पेरेंट्स वी ग्रो विथ देम येस. इफ वी आर ओपन. जर ते आपल्याला जमलं तर मग जमलं तर नाही तर सुसंवाद आहे. तेच दुरावतात आपल्याला. तेच दुरावतात. म्हणजे आपल्याला ऑप्शन नाही आहे ॲज पेरेंट्स. पण ते सगळं जमणं अवघड आहे ना. आपण जर वारंवार बघत आलो तर ते मी जसं म्हणलं तसं ते पटकिनी ग्रो करणं म्हणजे बदलणं अवघड आहे ना. आपण सांगितलेली गोष्ट मुलांनी न ऐकणं, पचवावं लागतं.
आपल्याला पॅरेंटिंग म्हणजे आपण बघितलं, आपण आईवडिलांचं ऐकलं, हेच पॅरेंटिंग आपल्याला माहिती आहे. आता हे ऐकतच नाहीत. मी सांगितलं जायचं नाही कॅफेला. मुलं म्हणतात कारण सांग. नाईट आऊटला जायचं नाही. निगोसिएशन करायला मुलंही रेडी आहेत. आपण निगोसिएशनला रेडी आहेत का? आपल्याला असं वाटतं काय होतं ऐकलं तर? मला जास्त कळतं ना. त्यांना वाटतच नाही तुम्हाला जास्त कळतं. आपल्याला जर पूर्वी म्हणले की आमचे केस उगीच पांढरे नाही झाले, आम्ही जास्त 4 पावसाळे पाहिलेत, हो. तर बरोबर वाटायचं, त्यांना जास्त कळतं वाटायचं. आताच्या मुलांना असं नाही वाटत. कारण ते इमोशनली पण थोडे पूर्वी ना सगळ्या अशा डार्क शेड्स होत्या इमोशनचा. राग, आनंद, दुःख, क्लिअर. आता थोडे पेस्टल शेड्स असतात, मिक्स इमोशन असतात त्यांच्या, की मला ही मैत्रीण आवडते पण ही माझी बेस्ट फ्रेंड होऊ शकत नाही कारण 2 वेळा या गोष्टी झालेल्या आहेत. पूर्वी तर बाजूला बसणारी मैत्रीण पण काय त्यांना क्लॅरिटी जास्त आहे. क्लॅरिटी जास्त आहे त्यांना, आणि ही क्लॅरिटी जास्त असल्यामुळे ते जास्त चूजी असतात. आणि मग यांना मित्र मिळवताना सुद्धा यांचे क्रायटेरिया हे सगळं असतं. ज्या काळात जीवन म्हणजे जेव्हा लाईफ पार्टनर निवडायची, नवरा निवडायची वेळ यायची, बायको निवडायची वेळ यायची, तेव्हाच्या मुलांना खरं तर मिलेनियल्सना माहिती नव्हतं नक्की काय काय बघितलं पाहिजे. म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तिचं अरेंज मॅरेज व्हायचं होतं, तर तिच्या वडिलांनी तिला सांगितलं होतं, बाई कुठेही जाशील तर त्याला विचार, व्यसन नाही ना करत काही, बाकीचं मी बघेन, तू तेवढं विचार, एकांतात जर तुम्हाला बोलायला मिळालं तर तेवढं विचार, बस क्रायटेरिया संपला. पण आता मुली काय काय विचारून चेक करतात. म्हणजे माझ्याकडे आलेली एक मुलगी, अर्थात ती मोठी आहे, पण तिने तिच्या नवऱ्याला विचारलं होतं, LGBTQ कम्युनिटीबद्दल तुझं काय म्हणणं आहे? काही संबंध नाही दोघांच्याही आयुष्यात, पण तिला चेक करायचं होतं हा किती जजमेंटल आहे, किती हुशारी, हे तिच्या आईवडिलांनी शिकवलं असेल का तिला? पण ही मुलं जी आहेत ती खूप विचार करतात. तर आपल्याला समोरच्याला चेक करायचं असेल, तो माझ्यासारखा आहे का, तर त्यांना काय विचारायचं हे पण माहिती आहे. तर ती म्हटली की माझा LGBTQ कम्युनिटीशी दूरपर्यंत काही संबंध नाही आहे, पण मला फक्त बघायचं होतं की तो या कम्युनिटीबाबत काय बोलतो, आणि म्हणजे ज्याचं त्याचं आयुष्य ज्यांनी त्यांनी जगावं, आणि मी कोणालाही जज नाही करणार, ही माझी जी वृत्ती आहे त्याच्याशी तो मॅच करतो का. म्हणजे या मुलांमध्ये ह्या जे क्लॅरिटी आहे ह्याचे खूप चांगले परिणाम हे सुद्धा आहेत. पण मग स्ट्रेस चुकत नाही. ह्या सगळ्या थॉट प्रोसेस जी आहे त्या थॉट प्रोसेसमधून जाता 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 स्ट्रेस पण खूप येतो. पण तो स्ट्रेस हँडल करायला परत तेच आहे, स्ट्रेस बस्टर काय आहे तुमच्याकडं. ॲक्टिवली काही केल्याशिवाय तुमचे स्ट्रेस बस्टर जाणार नाहीत. मी बसून वेब सिरीज बघतो, वेब सिरीज बघितलं मस्त वाटलं असं कोणालाही होत नाही. बस करा आता, बंद करा जरा, थोडंसं झोपतो, म्हणजे झोपण्यानेच बरं वाटलं की नाही. किंवा आता मी जरा वेब सिरीज बघून झाली ना, आता कुठंतरी बाहेर जाऊन येतो. एखाद्याला वेब सिरीज बघून खूप मजा आलेली असती, आपण ॲक्टिवली काही केल्याशिवाय ती मजा येणार नाही. आणि या मुलांना ते स्ट्रेस बस्टर त्यांच्या आजूबाजूला अवेलेबल आहेत हे सुद्धा लक्षात नाही. म्हणजे त्यांना इतकं खरं तर खूप आहे त्यांच्यासमोर इंटरनेटमुळं, पण खरं तर खूप छोटं आहे. पण ही ओपन असण्याची अजून एक गोष्ट, 12वीतला मुलगा आहे जो JEEची तयारी करतोय. पण मी जेव्हा त्याला विचारलं की रिकामा वेळ मिळाला तर काय करतो, तर तो विणकाम करायचा. आणि त्यांनी मला दाखवलं, आमचे जेव्हा जेव्हा सेशन व्हायचे ना तेव्हा तेव्हा तो मला दाखवायचा, हे एवढं झालं. आणि मग मी पुढच्या वेळेस विचारलं की आता किती झालं आहे पुढं दाखव, तर तो म्हणायचं ते उकलून टाकलं सगळं, ते चुकलं होतं म्हणायचं. पण त्याच्यात कुठेही लाज नाही, काही वाटणं की हे मी कसं करू. एकाच वेळेस सायकलिंग पण भरपूर करायचं हां एकदम, पण दुसऱ्या बाजूला हे विणकाम करण्यात पण त्याला काहीच चूक वाटत नव्हतं. म्हणजे मुलींनी बाईक चालवण्याचं मिलेनियलनी बघितलेलं आहे, आणि मग ते कशा मस्त मुली डेअरिंगबाज आहेत, पण मुलांनी विणकाम करायचं जेनझी स्वीकारतो. हे जेंडर जेनझी इक्वेलिटी. खूप ओपन आहे आणि त्यांच्या मला वाटतं फ्रीडम आणि प्रेम ह्याच्या संकल्पना वेगळ्या आहेत. वेगळे आहे. मिलेनियलवर अजूनही आधीच्या जनरेशनचा इन्फ्लुअन्स आहे. आहे. जेनझी कम्प्लिटली ओपन आहेत. म्हणजे मला तर वाटतं की त्यांच्या ज्या डेटिंगच्या किंवा लिव्हिंगच्या किंवा ॲक्च्युअल मॅरेजच्या ह्या पण अपेक्षा पण वेगळ्या असतात, आणि माहिती नाही वेदर म्हणजे मॅरेज हे टिकेल का, ही एक संस्था. म्हणजे आपण उत्क्रांती जी म्हणतोय ना, ते उत्क्रांतीमध्ये हे थोडे पुढंच आहेत जेनझी, आणि त्यांच्या त्या विचारांमध्ये ती उत्क्रांती जाणवती. म्हणजे एकदा निरीक्षणगृहामध्ये बाल सुधारगृह ही कन्सेप्ट आपण म्हणत नाही आता, कारण बाल सुधारगृहामध्ये एक लेबल आलं, तुम्ही बिघडलेले तर आम्ही सुधारायला बसलोय. निरीक्षणगृह आहे, आपण तिथं फक्त त्यांना निरीक्षण करतोय. बाल गुन्हेगार ही कन्सेप्ट नाही आहे. म्हणजे कायद्याने ही कन्सेप्ट वापरत नाहीत. आपण त्यांना विधी संघर्षग्रस्त मुलं म्हणतो, म्हणजे ज्यांनी कायद्याशी छेडखानी केलेली आहे असं मूल.
बाल गुन्हेगार म्हणलं की लेबल आलं, की म्हणजे तू गुन्हा केलेलाच आहेस. पण जेव्हा त्यांना निरीक्षणगृहात आणलं जातं, तेव्हा ते फक्त आरोपी असतात, गुन्हेगार नसतात. त्यामुळं हा खूप चांगला बदल कायद्याने केला आणि तो इथं सांगण्याचं कारण असं की लोकांनीही समजून घ्यावा, की बालगुन्हेगार, सुधारगृह, रिमांड होम हे सगळेच वर्ड्स आहेत जे खूप निगेटिव्ह आहेत ते. निगेटिव्ह आहेत, आहेत. टॅब्यू घेऊन येतात, त्याच्यातून बाहेर पडताना मुलं निराश असतात. हे थोडं वातावरण चांगलं आहे. तर तिथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. तिथं असं बंदिस्त जेल, सळ्या असं काही वातावरण नाही आहे. तिथं रूम आहेत मोठ्या-मोठ्या आणि त्या रूममध्ये मुलांना फिरायला अलाउड असतं. फक्त ते बाहेर येऊ शकत नाहीत. आतल्या आत त्यांना तेवढं फ्रीडम आहे. त्यांच्यासाठी खेळ, अदर ॲक्टिव्हिटीज सगळं योगा हे सगळं इन्व्हॉल्व केलेलं असतं. इव्हन तिथे शाळा पण असते, की या मुलांना शाळेत तिथं सकाळच्या वेळेत त्यांना शिकवलं जातं. ज्यांची जी लेवल असेल त्याच्यानुसार. कोणत्या प्रकारची मुलं जातात तिकडे सुधारगृहात? असं कुठलंच काही नाही आहे. म्हणजे कुठल्याही अंडर फायनान्शियल 16 की अंडर 18? अंडर 18. अंडर 18. अंडर 18 जर त्यांनी ऑफेन्स केला असेल तर ऑफेन्स केलं. तिकडे. म्हणजे ते 17 वर्ष 6 महिन्याचे जरी असतील तरी तिथंच येतात. आणि नंतर 18 वर्षाची झाल्यावर ते जर 18 म्हणजे गुन्हा करताना ते मोठे असतील, 18 वर्षाच्या वरचे असतील तर ते ॲडल्ट कोर्टमध्ये जाणार. मग ते मोठ्या जेलमध्ये जातात. 18 वर्षाच्या खालचे असतील तर त्यांची केस ही जे ॲक्टनुसार चालवली जाते आणि ती त्यांचं होम पण वेगळं असतं. त्याला आपण ते त्यांचं कोर्ट पण वेगळं असतं. तर त्याच्यानुसार त्याला JJB म्हणतात, ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड म्हणतात. त्याला कोर्ट असं नाही हे म्हणत. मी का विचारते कारण आता पोर्शेची जेवढी पुण्याची मोठी केस हो. फार मोठी गाजली आणि त्याला अनेक अँगल्स मिळाले ना. हो. कारण तो मला वाटतं 16 वर्षाचा वगैरे होता काय खालीच होता तो. 12वीच्या आसपासचा होता तो. मग तुझ्याकडे येतात असे बालगुन्हेगारीचे? अशा काही केसेस येतात अशा. तिथं काम करत असतानाचे पण काही अनुभव आहेत. तर तिथं एकदा एक डिबेट, जसं मी म्हणत होते की ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, तर तिथे एक डिबेट ठेवलेली होती मी. आणि हुशार असतात ही मुलं बोलायला. म्हणजे ते शिकलेली असू नसू, ते ड्रॉपआउट असू, काही असू, पण बोलायला हुशार असतात. तर मी ते त्यांना सांगितलं की मुलींनी नोकरी करावी की नाही, बायकोनी तुमच्या नोकरी करावी की नाही हे आपल्याला बघायचं आहे. आणि ते करण्यासाठी तुम्ही काय करायचं, ज्यांना वाटतं की म्हणजे तुम्ही 20 जण असाल, ज्यांना वाटतं की बायकांनी नोकरी करावी त्यांनी इकडं एका साईडला बसा आणि ज्यांना वाटतंय की नोकरी करू नये त्यांनी दुसऱ्या साईडला बसा. ग्रुप झाले. मला सारखं असं वाटत होतं, म्हणजे मी जे अझ्युम केलेलं होतं ते असं होतं की हे फार तर म्हणतील की त्यांनी घरातलं काम करावं हे सगळं. पण इतकी छान अँगल आले ना, म्हणजे आपल्याच डोळ्यासमोर ना जेनझी म्हणजे असं शिकलेला, हायली मिडल क्लास किंवा रिच अशी मुलं येतात. पण जेनझी हे कुठल्याही एका इकॉनॉमिकल स्ट्रॅटाशी लिमिटेड नाही आहे. जेनझी हा तुम्हाला लोअर सोशिओ इकॉनॉमिकल स्ट्रॅटामध्ये सुद्धा मिळेलच. नाही तर आपल्या डोळ्यासमोर जेनझी म्हणजे हाय फंडू असं असतं. तर ते थोडं वातावरण बदललं पाहिजे. जेनझीचा संबंध फायनान्शियल स्टेटसशी नाही आहे. जेनझीचा संबंध उत्क्रांती कुणापर्यंतही पोहोचणारच आहे, ती कुठंही असो. मग ते लोअर इकॉनॉमिकल तिथले जेनझी कसे होते, तर त्यांना ग्रुप केले आणि मी त्यांना सांगितलं नो इगो इश्यूज. कधी वाटेल तुम्हाला इथून उठून तिकडं जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता. मला वाटलं की हां हे बरोबर म्हणतात, त्यांचा मुद्दा पटतोय, तर तुम्ही उठून तिकडं जा. यांना वाटलं की नाही खरं तर मी इथं बसलो होतो सुरुवातीला, पण ह्यांचे मुद्दे जास्त बरोबर आहेत बरं का तिकडं जायला. सुरुवात अशीच झाली की त्यांनी शिक्षण घेतलं तर मग त्यांनी काम का नाही करायचं, केलं पाहिजे. दुसरे जण मुलं म्हणायला लागली की त्यांच्या पैशावर बसून खायचं का, म्हणजे आपण नामर्द आहेत का, आपण त्यांच्या पैशावर बसून खाणार. त्यांची भांडणं सुरू झाली की तुम्ही त्यांच्या पैशावर बसून खाणार, त्यांच्या पैशावर बसून खाणार. तिथला एक मुलगा खूप महत्त्वाचं वाक्य म्हणला. तो म्हणला आपण कोण, त्यांनी नोकरी करायची की नाही हे ठरवणारं आपण कोण. कितवी त्या मुलाचे आईवडील शिकलेले नव्हते, त्याला सोडवायला कोणी येत नव्हतं किती दिवसाचं, 10वीला जेमतेम पास झालेला होता. पण पास होण्याशी, फायनान्शियल स्टेटसशी काहीही संबंध नसलेल्या त्या मुलाने इतकं छान सांगितलं की आम्ही कोण. ही जेंडर इक्वेलिटी त्यांच्यात बायबॉर्न आहे, त्यांना समजते ही जेंडर इक्वेलिटी. इकडच्या मुलांनी एकाने फार छान उत्तर दिलं. तो म्हणला हे बघा, आपण कितीही फार प्रगत झालो आणि आपण फार शिकलो असं सगळं म्हणलो ना, तरी आजही बायकांना घर झाडायचंच आहे, काम करायचंच आहे. आणि मग जर हे सगळं तिला करायचं आहे तर मग तिने कमवू नये. जाऊ दे तू हे कर, मी कमवून आणतो, असं करूया आपण. म्हणजे त्याच्यात कुठंही असं नव्हतं की तू बस घरात आणि तुझी कामं कर. तो म्हणला हे टळू शकत नाही, तिला मुलं बघावीच लागणार आहेत. तर त्याच्यात तो सांगितलं की मला जेवढं शक्य असेल तेवढं मी आज कपडे धुवायला पण तयार आहे, मी हे घरी करतो माझ्या आईसाठी, तिच्यासाठी पण करीन. पण तरीही हा लोड खूप होऊन जातो बायकांना. म्हणजे असं कोणीतरी म्हणल्यावर मला इतकं बरं वाटलं, कारण मी पण थकूनच तिथं जात होते सगळं काम करून. तर मुलांना ही समज आहे. त्याच्यातला एक मुलगा शेवटपर्यंत इकडं राहिला
त्यांनी सांगितलं नाही, बायकाने नोकरी नाही केली पाहिजे, नाही केली पाहिजे. शेवटी मी ग्रुप थांबवला, ज्याचं त्याला वाटलं ते. कारण शेवटी सगळेजण करू दिली पाहिजे ह्या कळले. तो मात्र एकटा राहिला. त्याला इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंगला घेतलं. त्यांनी सांगितलं की माझी आई फॅक्टरीत जायची. आता बाकीच्या बायका माझ्या आजूबाजूच्या कुठंतरी धुणंभांडी करायला जा, घरकाम करायला जा, असं करायच्या. माझ्या आईला मात्र फॅक्टरीत पॅकिंगचा जॉब लागलेला होता. तर तिला खूप हौस होती शिकायची वगैरे. ती शिकली नाही, पण तिने घड्याळ आणलं. ती घड्याळ घालायची, पर्स घेऊन जायची आणि छान वाटायचं ती तयार होऊन वगैरे जायची. पण त्यामुळं माझ्या बाबांना संशय वाटायचा की हिचं काय एवढं, हे अशी कशी जाते. तो बाबांना सांगायचं राहू दे ना, तिला पाहिजे तर आपल्या घराला तर हातभारच लावती, ती पैसा कुठं आहे. तो म्हणतो नको असला पैसा. वडील म्हणायचे नको असला पैसा, ही काय एवढं पर्स घेऊन जाते म्हणजे काय, असं म्हणून. तर ते असं होता होता वडिलांचा संशय वाढत गेला आणि वडिलांनी आईची हत्या केली. आई गेली, वडील तुरुंगात गेले आणि हा एकटा राहिला. आपण ॲझ्युम करतो ह्या मुलांचे जर असे विचार असतील, म्हणजे उद्या जर तो बायकोला म्हणला की नाही तू नोकरी करायची, तर त्याच्यामागची स्टोरी मला माहिती आहे. बाकी समाज बघणारा काय हा बायकोला आपल्या ह्याच्याखाली ठेवतो, पण त्याच्यावर जो चाइल्डहूडमध्ये ट्रॉमा होतो, म्हणजे आज हा 15 वर्षाचा मुलगा एकटा राहणार, सोपं आहे का? आपण आपल्या मुलाला 2 तास घरात ठेवलं तरी आपण लगेच प्रोटेक्शन, CCTV लावा, हे लावा, सगळेजण करतात. कोणीतरी एक बाई ठेवणं. त्या मुलाला 15 वर्षाच्या मुलाला एकटं आता काहीतरी सोय होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. अशा आईवडिलांची जिथं केस झाली तिथं सगळे नातेवाईक पण पळून जातात. या चाइल्डहूडमधला जो ट्रॉमा असतो, ह्या अशा घटना असतात, त्याचे खूप दूरवर परिणाम बघायला मिळतात. का मुलांना सांभाळायचं, तर हे दूरवर परिणाम आपल्याला दिसतात, म्हणून सांभाळायचं. तर या केसमुळे मला खूप वाटलं की म्हणजे जर आत्ता ही डिबेट केली नसती तर ही लिंक लागलीच नसती. म्हणजे मुलं कुठं व्यक्त होतील, कधी व्यक्त होतील ते माहिती पण नाही आहे त्यांना. त्यांच्याकडे ती व्होकॅब्लरी नाही आहे. त्यांच्याकडे सगळे डॉट्स जोडायची अजून बुद्धी तेवढी प्रगल्भ झालेली नाही आहे. पण ते कुठंतरी तुम्हाला डॉट्स देतात आणि त्या डॉट्सचा अर्थ समजून घेऊन आपल्याला त्यांची मदत करणं भाग आहे. त्यासाठी संवाद फक्त समुपदेशक नाही करू शकत. संवाद शिक्षकांनी करावा, पालकांनी करावा, समाजातल्या आजूबाजूच्या घटकांनी सुद्धा करावा. गरज नाही आईवडील किंवा शिक्षकच त्याला जवळची वाटतील. बाजूच्या घरातली एखादी काकू पण आवडू शकते, ज्या काकूला तो मनातलं सगळं सांगू शकतो. ती मुलगी काकूला मनातलं सांगू शकते. आपण राहिलोय का आता तसा शेजार? तर या मुलांचे चॅलेंजेस म्हणून खूप वेगवेगळ्या पद्धतीने बघितले ना तर खूप महत्त्वाचे आहेत. त्यांच्या हातून झालेल्या चुकांची जाणीव त्यांना करून दिली जाते का? एक पोर्शेसारखीच एक केस झाली होती. ही केस गाजली असेल, पण केसेस अशा होतातच. त्या केसमध्ये त्या मुलांनी त्यांच्या घरी मोठी गाडी होती, ती बाहेर काढली आईवडिलांना न सांगता. आणि एवढी मोठी गाडी त्याला कंट्रोल होणं, तो असा एकदम छोटा होता, 10वीचे रिझल्ट लागलेले होते नुकतेच. तो तेवढी मोठी गाडी घेऊन बाहेर काढली त्यांनी. आणि ती गाडी बाहेर काढल्यानंतर त्यांनी लिस्ट बघितली कॉलेजमध्ये लागलेली. पावसाचे दिवस होते आता, जुलै ऑगस्टसारखेच. आणि तो पुढं आला, तिथे एक रिक्षा उभी होती आणि त्या रिक्षाच्या बाजूला एक खड्डा होता पाण्याचा. तर त्या रिक्षाला क्रॉस करायच्या नादात, चुकवायच्या नादात त्यांनी ती खड्ड्यातून गाडी घातली आणि तिथं 2 कर्मचारी उभे होते, साफसफाई करणारे वगैरे असतील. त्याच्यातल्या 2ही कर्मचाऱ्यांना त्या गाडीने जाऊन ठोकलं आणि ते गेले. ही गोष्ट झाली. या गोष्टीच्या मागं कॉन्सिक्वेन्सेस जे होणार आहेत ते पुढे फर्स्ट टाईम असं झाल्यामुळं जे ॲक्ट जे सांगेल त्याच पद्धतीने ती केस हाताळली जाणार. या केसेस मोठ्या लोकांच्या ॲक्टनुसार नाही चालत. या जे ॲक्टमध्ये जसं सांगितलं तसंच चालणार. त्याचनुसार त्यांना बेल मिळणार, त्याच्यानुसारच त्यांना पनिशमेंट न देता त्यांना एक करेक्टिव्ह मेजरनुसार ॲक्टिव्हिटी दिली जाणार. ते तसंच त्या मुलाच्या बाबतीत सगळं होणार होतं. पण वडील एक गोष्ट म्हणले मला. त्या वडिलांनी मला सांगितलं की आम्ही देवाचं इतकं करतो ना की किती नशीब आहे की माझ्या मुलाला या ॲक्सिडेंटमध्ये एक जखम पण झाली नाही, एक खरचटलं सुद्धा नाही म्हणून. आणि जेव्हा असं वडील म्हणतायत तेव्हा मुलाला वाटतं मी सुटलो. जरी ही गोष्ट झाली, ती आपण इरिव्हर्सिबल आहे, ती आपण बदलू शकत नाही. पण त्याच्याऐवजी या मुलाला जाणीव करून देणं की तुझ्या हातून काय झालं आहे आणि त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होतात, हे आपण नाही केलं तर ही मुलं पुढेही बदलणार आहेत का? मग पनिशमेंट महत्त्वाची नाही, तुम्ही ती जाणीव करून देणं महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीने थोडा विचार होणं महत्त्वाचं आहे की काय गुन्हा होतोच,
मुलांच्या हातून गुन्हा होतो कारण त्यांना तेवढी समज नाही आहे, सारासार विचारबुद्धी नाही आहे. म्हणूनच सगळा लॉ सांगतो हे नाही करायचं, ते नाही करायचं. नाही, मी तेच तुला विचारणार होते की बेसिक मुलं गुन्हेगारीकडे का वळतात? म्हणजे त्यांच्यामध्ये प्रवृत्ती असते किंवा त्यांना वाटतं हे नॉर्मल आहे, एस्पेशली सेक्शुअल ऑफेन्सेस किंवा कन्सेन्शुअल सेक्स अंडर एज मुलांमध्ये, ते हे का होतं? सेक्शुअल ऑफेन्सच्या आधी ना थोडं ब्रेनचं स्ट्रक्चर बघूया. प्री फ्रंटल लोब डेव्हलप व्हायला ना थोडं मी बऱ्याच ठिकाणी हे सांगितलेलं असेल, बोललेलं असेल, पण ह्याच्याशिवाय महत्त्वाचं कारण नाही आहे. प्री फ्रंटल लोब हा 18 वर्षापर्यंत हळूहळू डेव्हलप होतो. म्हणजे 18 बड्डे आला की उद्या डेव्हलप झाला असं नाही, पण तो होतो. तुलनेने लिंबिक पार्ट हा पहिल्यापासून डेव्हलप होत असतो, ज्याला लिंबिक प्रणाली असं म्हणतात. तर म्हणून जन्मलेलं मूल हसतं, रडतं, जन्मलेलं मूल आपण विचार करत आहे असं नाही म्हणत. ते त्या पद्धतीने त्याच्या इमोशन्स दाखवतात. आणि ह्या इमोशनल दाखवणारा लिंबिक पार्ट पहिल्यापासून डेव्हलप होत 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 जास्त जुना असतो, पॉवरफुल होतो. कारण तुलनेने प्रीफ्रंटल लोब कानामागून आला आहे आणि तो कानामागून आल्यामुळं त्याला थोडंसं डेव्हलप व्हायला वेळ लागणार आहे. मग जर ते वेळ लागणार असेल तर म्हणून सरकारने ठरवलं 18 वर्ष वय. म्हणजे बटन दाबायला याला फारशी अक्कल लागत नाही किंवा आपण घरातली सगळीच यंत्र हाताळायला. पण कोणतं बटन दाबावं ह्याच्यासाठी मात्र तुम्हाला वोटिंगचा अधिकार द्यायला थांबवलेलं असतं. इथं काही पॉवरची गोष्ट नाही आहे. पॉवर तुमच्या 76 वर्षाच्या म्हाताऱ्या आजीपेक्षा तुमच्यातच जास्त असेल की तुम्ही ती 10 बटणं दाबाल एका वेळी. पण कोणतं बटन दाबावं ह्याचा सारासार विचार होण्यासाठी तो प्रीफ्रंटल लोब मदत करतो. त्याऐवजी लिंबिक पार्ट काय करतो? तुला जे योग्य वाटतंय ते कर, तुला जे छान वाटतंय, तुला पैसे दिले ना चल करून टाक असं सांगतो. रस्त्यावर गाडी काढताना ह्या मुलांना 12-13 वर्षापासून सुद्धा गाड्या येऊ शकतात. कारण इट्स अ मशीन. कॉम्प्युटर येतं यांना, हातातला मोबाईल चालवता येतो. तर यांना टेक्नॉलॉजी शिकवायची गरज नाही आहे. यांना येतं. ते गाडी चालवणं पण 2 दिवसाचं काम असतं त्यांच्यासाठी, त्यांना येतं. पण गाडी रस्त्यावर काढल्यावर स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या जीवाची जबाबदारी ही घेण्यासाठी प्रीफ्रंटल लोब पाहिजे. आणि प्रीफ्रंटल लोब डेव्हलप न झाल्यामुळं ह्या सगळ्यांचे आधीचे गुन्हे जास्त असतात. मोबाईलमध्ये कित्येक गोष्टी ओपनली दाखवलेल्या आहेत. म्हणजे इम्पल्सिव्ह बिहेवियर होते का? इम्पल्सिव्ह बिहेवियर त्यांचं जास्त असतं. मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी हाताशी आहेत. पूर्वी ब्ल्यू फिल्मसाठी लोक कुठं कुठं फिरायचे, सीडीचे मोठे बाजार असायचे. आता त्याची काहीच गरज नाही आहे. आता सगळं तुम्हाला ते म्हणतात 18 वर्ष नियम आहे म्हणून, पण कोण बघणार आहे? म्हणजे नेटफ्लिक्सवर जरी 18 वर्ष लिहिलं आणि त्यांनी ऑन होत नाही का त्यांच्या हातून? फक्त त्यांनी तुम्हाला सांगितलं बघा बाबा की आम्ही हे सांगतोय आधीच की ही ए रेटेड आहे, हे +16 आहे. तुम्ही नाही ऐकायचं ठरवलं तर तुमची मर्जी, त्याच्यावर जबाबदारी त्यांची नाहीच आहे. त्यामुळे त्यांच्या हाताशी जे येतं त्या सगळ्यांनी पण त्यांच्यावर खूप परिणाम होतो. आणि ती सेक्शुअल रिलेशन ठेवण्यासाठी काही फार हुशारी लागत नाही, पण ती जबाबदारी घेणं, त्याच्या कॉन्सिक्वेन्सेसची माहिती असणं, हे केलं तर काय होईल, हे कोणाबरोबर करू शकतो, ही माहिती जी असते ती घ्यायला त्यांना तेवढं हुशारी त्यांच्यामध्ये नसती. कारण बिचाऱ्यांचं प्रीफ्रंटल लोब डेव्हलप नाही आहे. जेव्हा एका बहीण भावांची केस झालेली होती आणि या बहीण भावांच्या केसमध्ये त्या मुलांनी हे बघितलेला होता, व्हिडिओ बघितला. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला असं वाटलं हे करून बघितलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ते 8वीमध्ये ते त्यांचं शाळेमध्ये तो धडा 8वीमध्ये आहेच आहे त्यांना तो एक चॅप्टर. त्या चॅप्टरनंतर पण ह्याची उत्सुकता जास्त चाळवली आणि त्यांच्यामध्ये ते बहिणीबरोबरच केलं. बहिणीने पण पाहिलेलं होतं, त्यामुळे ते दोघांनीही करायचं ठरवलं. याच्यामध्ये तो मुलगा जरी 376 आणि पॉस्कोमध्ये आलेला असेल, तरी मी जेव्हा त्याला पाहत होते तेव्हा माझ्यासाठी तो व्हिक्टिमच वाटत होता मला. मला तो ॲक्युज्ड वाटतच नव्हता. कारण दोघांनी मिळून ठरवलं होतं आपण असं करूया म्हणून. त्यांच्या त्या रिलेशन्सच्या मर्यादा, बहिणीबरोबर करू शकतो की नाही, आपण 18च्या आधी असताना करू शकतो की नाही, या सगळ्याची चर्चाच नाही आहे त्यांच्याबरोबर. आणि ती चर्चा नसल्यामुळं त्यांच्यासाठी सोपं होतं ते बहीण भावांचं करणं. आणि बाहेरून बघणाऱ्याला वाटेल बापरे किती हा बहिणीवर करतो म्हणजे काय ह्याची हे असेल. पण तुम्ही मुलांशी बोला तर अगदी साधं मूल ते म्हणतात दीदी मुझे पता नहीं था, मैंने मुझे सच में पता नहीं था, मैं नहीं करता था ये. आता विश्वास किती ठेवायचा? काही पण खोटं सांगतात असं म्हणणारे म्हणू शकतात. माझ्यातला सायकोलॉजिस्ट म्हणतो नाही, त्याची ती बाजू पण मला ऐकावी लागेल की तो काय म्हणतोय, का नाही मग माहिती होतं. कुठं मॉरल्ससाठी स्टोरी सांगितल्या जातात आता, कुणाकडे वेळ आहे?
आपल्याला मोरलसाठी सुरुवातीला स्टोरी सांगायला लागायचे. तात्पर्य, प्रत्येक गोष्टीचं तात्पर्य असं म्हणून जे सांगितलं जायचं ते कोवळ्या मनावर बिंबवलं जायचं. खोटं बोलू नये, खोटं बोलू नये असं जेव्हा लहानपणी आपण 10 वेळा ऐकतो, तेव्हा मोठं झाल्यावर खोटं बोलत नाही असं नाही, पण खोटं बोलताना आतला ऑब्झर्वर सांगतो, बघा खरं तर तू बोलणं चूक आहे, पण तू बोलतीयस. या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या गेल्या लहानपणी. मर्यादा, सेफ टच, अनसेफ टच या गोष्टी गृहीत धरतो, कळतं आपोआप. आम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला नकं सांगे ना, कारण तुमच्यासमोर ते नव्हतं. मी तर पालकांना हे पण विचारते, आम्ही नव्हतो त्यावेळेस, आम्ही किती खेळायचो. तुमच्याकडं मोबाईल असला असता तरी तुम्ही खेळायचा असं होतं का? तुमच्याकडे मोबाईल नव्हतं म्हणून तुम्ही खेळला. आपण जर त्या वयात मोबाईल असला असता तर टी व्ही बघतच होतो आपण. टी व्हीवरून दूरदर्शन, शाप की वरदान ह्याच्यावर दरवर्षी निबंध लिहावे लागायचे. त्यांच्या हातात मोबाईल आला, आता मोबाईल शाप की वरदान लिहा. पण परिस्थिती तीच आहे, ते वय आहे. ते आपण खूप ग्रेट होतो आणि ते नाहीत बरं का तसे. असं पिढीचा फरक नाही आहे, हे ते वय आहे. त्या वयामध्ये ते टेम्पटेशन्स जास्त हे होतात. आणि मग मोबाईलवर जर रोज हे बघितलं, सतत हे बघत राहिलो, मराठी सिरियलमध्ये राहिलं नाही, हिंदीमध्ये राहिलं नाही, गरज नाही तुम्ही पॉर्नपर्यंत जा, उत्सुकता चाळवायला आणि ते इमोशन्स आधीच हाय हार्मोन्स आहेत त्याच्यात हे बघितलं की अर्थातच हे सगळे ऑफेन्सेस होतात. मुलगा मुलगी फक्त मुलांना ब्लेम केलं जातं, मुलांवर आरोप केले जातात, पण इक्वली मुलींची पण ती जबाबदारी असते आणि मुली टाळत नाहीत. म्हणजे जेव्हा कन्सेन्शुअल सेक्स झालेला असतो तेव्हा कुठलीही मुलगी असं खोटं बोलून म्हणत नाही की नाही मी केलेलंच नव्हतं. पण ते केस मुलांवर होणार आहे आणि मुलींना थोडंसं, कारण कॉन्सिक्वेन्सेस पण मुलींना जास्त. पण मी असं वाचलं की त्याच्यामध्ये जो म्हणजे मुलगा असतो त्याला शिक्षा होते, मुलीला होत नाही. कन्सेन्शुअल असेल तर कोर्टाला माहिती आहे आता की अशा पद्धतीने कन्सेन्शुअलमध्ये एकमेकांची संमती होती, कन्सेंट होती हे माहिती असतं. त्या पद्धतीने केस तशी हाताळली जाती. पण ॲक्युज्ड मुलगाच असतो ना. म्हणजे जर मुलगा मुलगी पळून गेले तर त्याची जबाबदारी असते. त्याची जबाबदारी आहे. आणि मुलींवर हे जर प्रेग्नन्सी आली तर ती कॉन्सिक्वेन्सेस मुलीला जास्त आहेत. शिक्षण बंद केलं जातं मुलींचं ह्या सगळ्या ह्याच्यानंतर, पटकीने लग्न लावून दिलं जातं, बाहेर पडणं बंद झालं. त्या मानाने मुलांवर कॉन्सिक्वेन्सेस जास्त येत नाहीत. पण तसं जर अगदी कायद्याने कायदा बघायला गेलं तर दोघंही ॲक्युज्ड आहेत आणि दोघंही व्हिक्टीम आहेत. समजच नाही आहे ती की आपण हे काय करायचं. आपण जर तिकडे आदिवासी विभागात वगैरे जर बघितलं ना तर तिथली कारणं तर अजूनच वेगळी आहे. तिथं हे मोबाईल वगैरे पोहोचलेलंच नसेल कदाचित, गुन्ह्याला गुन्हा समोर येतो असंच होतं. पण तिथल्या मुलींना माहितीच नाही आहे की हे 18 वय वगैरे काही आहे. म्हणजे तेवढी कायद्याची साक्षरताच तिथपर्यंत नाही आहे अजून. आणि त्यामुळं त्या लोकांना असं काही वाटत नाही की आपण चुकलं आहे. आणि किंवा घरातल्यांनाही कळत नाही काय म्हणजे काय चुकलं म्हणून असं केलं. आम्हाला माहिती होतं हे कायदा सांगतोय 18 वय, पण त्यांच्या दृष्टीने त्यांची जी ट्रॅडिशन आहे त्याच्यानुसार म्हणायचा मुद्दा असा आहे ना की मुलांवर आपण ते कायदा ऐकला की जो पटकीने शिक्का मारला जातो ना, हां हे असेच आहेत, तो मारून उपयोग नाही. कारण त्याच्यामागं खूप सारी कारणं आहेत आणि ती सगळी कारणं न बघता मुलाला त्या लेबलनी फक्त बघणं हे खूप अवघड आहे. ते लेबल हटवून आपल्याला बघावं लागेल. म्हणजे तो एक जो स्टिग्मा, असा स्टिग्मा लागू नये म्हणून खरं तर जे ॲक्टमध्ये खूप सुविधा आहेत. त्यांना पोलीस युनिफॉर्म घालून घ्यायला येत नाहीत. शक्यतो त्यांना यायला सांगितलेलं असतं. ते गाडी घेऊन येत नाहीत पोलिसांची, कारण मग परत रिहॅबिलिटेशनला त्रास आहे यांच्या. तर त्यांची नाव पेपरमध्ये कुठंही त्यांचं येत नाही किंवा शाळेमध्ये माहिती दिली जात नाही, शिक्षण बंद होऊ दिलं जात नाही. तर त्या पद्धतीने त्यांचं अगदी 12वी वगैरे करायचं असेल तरी मुलं निरीक्षणगृहातून सिक्युरिटी घेऊन 12वी वगैरे करू शकतात. कायदा आपल्या बाजूने प्रयत्न करतोच आहे, पण आता आपण समाज म्हणून त्यांना समजून घेतलं पाहिजे. तर कारण ही मुलं म्हणजे कोणीतरी वेगळी आहेत असं समजायची गरज नाही. आपल्या घरातल्या मुलांच्या बाबतीत पण हे कधीही होऊ शकतं. आपल्यावर जोपर्यंत वेळ येत नाही तोपर्यंत आपल्याला असं वाटतं की ती मुलं म्हणजे कोण, ही आपल्यातलीच मुलं आहेत. आपल्यात मुलांना लागतं. मग पालक खूप सांगतात आम्ही कधीच बघितलेलं नव्हतं हे, आम्ही कधीच ऐकलं नव्हतं हे, आत्ता मला कधी अवघड आहे. मान्य आहे, पण कशाची तरी कधीतरी पहिली वेळ येतेच. आणि त्याच्यानुसार म्हणून या मुलांना काही गोष्टींची माहिती देणं, कायद्याची माहिती देणं गरजेचं आहे. मी खूप मुलांना सांगते की 18 वर्षाच्या खालची गर्लफ्रेंड करायची नाही. 18 वर्षाच्या खालची मैत्रीण तुमची गर्लफ्रेंड असेल तर तिच्याबरोबर कुठल्याही प्रकारचे रिलेशन नाही ठेवायचे. तुम्ही दोघांनी ठरवलं तर तुम्ही नंतर म्हणाल ती म्हणली, नो यूज. त्यापेक्षा अशा प्रकारे तुम्हाला तेव्हाच सांगावं लागेल.
मी जेव्हा मुळात या फील्डमध्ये यायचं ठरवलं होतं ना, त्याआधी मला तर मुलगीच आहे, मला बहिणीच आहेत, मी सेवा सदन शाळेत शिकलेली, तर मला तर फार असं बरं वाटायचं मुली-मुलींमध्ये काम करायला. HIV इन्फेक्टेड मुलींबरोबर मी 7 वर्ष काम करत होते. इन्फेक्टेड, अफेक्टेड दोन्ही मुली होत्या. त्यांचं काम करताना मला असं वाटायचं की मस्त रिलॅक्स झाले होते मी. आता मला वाटत होतं नाही, मुलांसोबत काम करून पण बघितलं पाहिजे. म्हणजे तो कम्फर्ट झोन ब्रेक करायची गरज आहे. आणि मग यांच्याबरोबर काम करायला सुरू केलं आणि मग त्यांची साईड समजायला लागली. तर प्रत्येकाला काही त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांची साईड समजणं अवघड आहे. पण निदान आपण अशा प्रकारे अवेअरनेस आणून जरी त्यांच्याकडं एक लेबल हटवून बघू शकलो, तर त्यांना तो प्युअर न्यू चान्स मिळेल. नाहीतर फक्त कायद्याने ठरवून चालेल का, की ह्यांना एक नवीन चान्स दिला पाहिजे, त्यांना रिहॅबिलिटेशनचा अधिकार आहे. हे कायद्याने ठरवून कायद्याने आपल्या तरतुदी करून ठेवल्या. आता तुमची वेळ आहे. तुम्ही ते लेबल हटवून त्यांना बघितलं पाहिजे. तर या सगळ्या ज्या केसेस ऐकतोय आपण किंवा आज आपण त्याच्यातून आपल्या पूर्ण एपिसोडमध्ये जे जातोय, त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, की तुम्ही त्या मुलांकडे ते लेबल हटवून आणि आपली जबाबदारी समजून वागलं पाहिजे. तुम्हीच जर लेबल लावायला लागलात समाज म्हणून, तर त्यांना नवीन चान्स मिळणारच नाही आहे. इनमीन 16-17 वर्षाचं वय आहे. त्याच्यातली 5 वर्ष तर त्यांना काही समजतही नव्हतं. एवढ्या लवकर जर शिक्का लागून त्यांचं आयुष्य गेलं, तर कसं काढतील ते पुढचं आयुष्य? बरं, अशा काय ठिकाणी काय ते तुरुंगात टाकणार आहे त्यांना, की 20-25 वर्ष तिथंच जगा, की त्यांना मोठं फाशीची शिक्षा होणार आहे? काही नाही होणार आहे. त्यांना समाजातच यायचं आहे. मग जर ते समाजात येणार आहेत, तर आपण त्यांच्यातलं ते अजून एक गुन्हेगार तयार करण्यापेक्षा आपण थोडा हात जर समोर केला आणि आपण ठरवलं, की त्यांना मदत केली पाहिजे, ते लेबल हटून बघितलं पाहिजे, तर किती चांगली मदत होऊ शकेल. किंवा मला असं वाटतं, की समाजाची मानसिक आरोग्य असं जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा ते प्रत्येक घटकाचं मानसिक आरोग्य आहे. समाजाचं मानसिक आरोग्य म्हणजे आपण म्हणू, की बाबा ह्या मेट्रो सिटीमधल्या ह्या वर्गाला मिळालं पाहिजे, ह्या वर्गाला मिळालं पाहिजे. इट्स नॉट इनफ. सामाजिक मानसिक आरोग्य म्हणजेच प्रत्येक घटकाचं मानसिक आरोग्य. कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आणि ते प्रत्येकाचं मानसिक आरोग्याची काळजी पण घेणं आपली जबाबदारी. ती नाही घेतली तर मग समाजाचं मानसिक म्हणजे तुम्ही तुमच्या घरात खूप मानसिक स्वास्थ्य जपाल, जर हे अस्वस्थ असतील तर तुमच्यावर परिणाम होणारच आहे. म्हणून त्या मुलांबरोबर पण काम होणं गरजेचं आहे. आणि मुलांकडंच ही मुलं म्हणजे मुळात माझ्यासाठी ॲक्युज्ड आहेत असं मला वाटतच नाहीत. हे विक्टिमच वाटतात मला. कारण ह्यांच्या आयुष्यात काही घटना घडलेल्या असतात, त्याचे परिणाम असतात. त्यांनी आजूबाजूंनी काय शिकलंय हे त्यांच्यावर झालेला परिणाम असतो. आणि परत एकदा प्रौढ म्हणून माझी जबाबदारी. माझ्याच क्लासनी त्यांना सगळं हे समोर आणून ठेवलं. कोणी काढलं हे एवढं पॉर्न, एवढं ओपनली कोणी बाहेर काढले? लहान मुलं होती का ती पॉर्न बाहेर काढणारी? आपणच अवेलेबल केलं. 5G, 4G अजून ॲडव्हान्स, लॅपटॉप अजून क्लिअर पिक्सेल. त्यांच्यावर परिणाम होणारच आहे ना. हे सगळं जर समोर आलं तर ती चुळबुळ होणारच आहे. म्हणून फ्रान्स सरकारने ना एक खूप चांगला उपक्रम, म्हणजे आता ते कितपत इम्प्लिमेंटेशन झालं आहे मला माहीत नाही, पण त्यांनी एक पासपोर्ट काढला होता. आणि तो पासपोर्ट जो आहे, त्या पासपोर्टमध्ये या साईटपर्यंत पोहोचण्यासाठी तो पासपोर्ट होता. तो पासपोर्ट ज्याच्याकडे नसेल ना, ते त्या साईटला ॲक्सेसच करू शकायचे नाही. हो, आपल्याकडे असं काहीतरी करणं गरजेचं आहे. कारण मुलांवर ह्याचे परिणाम नाही होऊ दिले पाहिजे. पॉर्न पासपोर्ट होता. तर ते म्हणजे जसं आपण म्हणतो, की ते 21 वर्षाच्या खाली त्यांना दारू मिळणं किंवा हे बाकीचं मिळणं सोपं नाही आहे. तसं हे पण त्यांनी काल केलेला खूप छान उपक्रम होता. कारण अजून कोणी त्याच्यावर पावलंच उचलत नाही आहेत. यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचलंच नाही तर तेही इनोसंटच राहतील मिलेनियल्ससारखे. ते म्हणजे काय अजून कोणी वेगळे म्हणजे काय वरून माहिती घेऊन नाही आलेत. आपण पोहोचवली माहिती म्हणून त्यांच्यापर्यंत आहे. कित्येक मुलींनी तर असं सांगितलं की ते डिस्गस्टिंग होतं हे सगळं माहिती करून घेणं, पण उगीचच मोठे झालो. तर ह्या लोकांसमोर असलेले हे खूप चॅलेंजेस आहेत असं मला वाटतं. आता तुला एक शेवटचा प्रश्न, की ह्या सगळ्याची सुरुवात काहीतरी बिहेवियरल प्रॉब्लेम्समधनं किंवा दिसत असेल, तर पालकांनी असे कुठले रेड फ्लॅग्स दिसले तर समजावं, की काहीतरी आहे प्रॉब्लेम आणि आपल्याला आता काउन्सिलरकडे गेलं पाहिजे किंवा ह्याच्यावर काहीतरी एक ॲक्शन घ्यायला पाहिजे. तर असे काही रेड फ्लॅग्स आहेत का आपल्या मुलामध्ये? एकतर आपल्याला त्याच्यातले वागण्यातले बदल लक्षात येतात. अभ्यासातलं उडालेलं लक्षात येतं. वेळा जेवणा खाण्याच्या चुकलेल्या लक्षात येतात. फक्त ड्रग्सच्या बाबतीतच नाही, पण जेवणा खाण्याच्या वेळा बदलतात. प्रमाण बदलतं. काही ठिकाणी एकदमच जेवण बंद होतं, काही ठिकाणी अति खात सुटतात मुलं. झोपायच्या वेळा बदलतात. शारीरिक बदल दिसायला लागतात आपल्याला. ती मुलांचे खूप बारीक होत आहेत
किंवा डोळे लाल दिसत आहेत, ठराविक वेळी खूप अस्वस्थ दिसतोय, हात चेक केले पाहिजे, हातावर काही खुणा आहेत का हे चेक केलं पाहिजे. जर काही इंजेक्ट करत इंजेक्शनच्या. असतील तर हातावरच्या खुणा दिसतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला वेळ काढून त्याच्याबरोबर बसावं लागेल. बोलण्यातले फरक जाणवत आहेत का? मित्रमैत्रिणी खूप सिक्रेटिव्ह ठेवतोय का? मित्रमैत्रिणींना घरापर्यंत पोहोचू देतोय का? की मी एकीकडेच चाललोय. एकीकडे म्हणजे कुठं? आणि रात्री बेरात्री अशा भरपूर सगळ्या गोष्टी आहेत ज्या रात्रीच घडतात. त्यामुळं आपलं मूल रात्री बाहेर जाऊन जास्त वेळ घेते का? मूल म्हणलं ना की आपल्या डोळ्यासमोर उगीचच ते 12-13 वर्ष येतं. पण 16-17 वर्षाचं पण मूलच आहे. म्हणजे ते ते स्वतःला मोठेच समजतात. त्यांना असं वाटतं आता आम्ही मोठे झालो, आम्ही कॉलेजला चाललो, आम्हाला सगळं कळतं. पण ते त्यांच्यातलं चाइल्ड अजून गेलेलं नाही आहे. त्यामुळं त्या सगळ्याची काळजी घेताना आपल्याला ते हे रेड फ्लॅग्स तर बाकी सगळे आहेतच. बॅग चेक मला असं वाटतं परस्पर करणं, अशापेक्षा मुलांना सवय असावी. आई मध्ये बॅग बघेल. ओपन ठेवा, काही हरकत नाही. जर काही मिळालं तरी विचारा. बहुतेक सगळेजण सांगतात की माझ्या मित्राचं होतं, मैत्रिणीचं होतं. बघा पण की त्याच्यावर बोलून बघा. मग ह्याचे परिणाम जे आहेत ते बोलून बघा. आधी तुम्ही माहिती करून घ्या की अशा ड्रग्सचे काय काय परिणाम असू शकतात आणि मग ते मुलांना किती त्याच्यापर्यंत पोहोचू द्यायचे. न बोलता तर होणार नाही आहे. त्यामुळं काही गोष्टी तुम्हाला बोलाव्या लागतील. काही ठिकाणी असं होईल की तुम्हाला हे सगळे परिणाम सांगणं आणि ते पटवून देणं हे जमेलच असं नाही. काही ठिकाणी बिहेवियर थेरपी लावावी लागते. या मुलांचे विचारांच्या पद्धतीमध्ये बदल झालेले असतात. तर अशा ठिकाणी आपण फक्त सांगून काही होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी ॲक्टिव्ह रोल प्ले करत असतात आणि त्यामुळं तुमच्यात आधीच खूप देवाणघेवाण झालेली असते. त्यामुळं मुलं तुमचं खूप मन लावून ऐकतील आणि तुम्हाला काहीतरी दाद देतील असं प्रत्येक वेळेस नाही होणार. त्यांना कोणीतरी एक असा पाहिजे असतो व्यक्ती जो सेफ स्पेसमध्ये सगळं ऐकेल. त्यांना तो सेफ स्पेस क्रिएट करून देईल. त्यामुळं काउन्सिलरकडे आल्यावर कित्येकदा मुलं आपलं खरं सगळं सांगून टाकतात. कारण त्यांना ती जागा हवी असते. ती जागा अवेलेबल करून देणं म्हणजे तुमचं अपयश आहे असं पालकांनी समजून घ्यायची गरज नाही आहे. इट्स अ हेल्प. म्हणजे तुम्ही कशी तुमची घरातल्या कामांमध्ये तुम्ही एखाद्या बाईची मदत घेतलं की तुम्ही गृहिणी म्हणून फेल नाही ठरत ना. ती एक हेल्प आहे. तसं आपल्या मुलांना काही बदल करण्यासाठी मुलांमध्ये काही गोष्टी प्रिव्हेंटिव्ह लेवलवर सांगण्यासाठी जर आपल्याला काउन्सिलरची मदत घ्यावी लागली तर तो टॅब्यू त्यांच्यामध्ये नाहीच आहे. आता तो आपल्यामधून निघायची गरज आहे. आपल्याला ठरवावं लागेल की मला नाही आहे माझ्या मुलांना म्हणजे नुकसान झालं तर चालेल पण मीच सगळं करीन असं नाही होऊ शकत. काही ठिकाणी कसं म्हणजे ते सोनाराने कान टोचावं म्हणतात ना, तसं काहीतरी आहे की ते रेड फ्लॅग्स आपल्याला दिसल्यावर काउन्सिलरकडे नेण्यात तुमचा इगो किंवा गैरसमज हे आधी बाजूला करावे लागतील. वागण्यातले बदल आपल्याला अचूक कळतात. वागण्यात बदल झालेले लक्षात येतात. पण त्याच्याबरोबर किती लक्ष द्यायचं आहे हे आपलं ठरत नाही. ह्याला दुर्लक्ष करायचं आहे, हा असाच वागतो म्हणायचं आहे का न्यायचं आहे. फक्त ड्रग्ससाठी नाही तर बिहेवियरल इश्यूजसुद्धा नंतर खूप वाढत जातात. काही मुलं खूप निष्क्रिय होऊन जातात. काहीच करायचं नसतं त्यांना. काहीच शिकायचं पण नसतं, अभ्यास पण करायचा नसतो. त्यांना फक्त आता मस्त आणि आता करिअरचे दिवस जवळ आलेले असतात. अशा ठिकाणी सुद्धा काउन्सिलरची मदत होऊ शकते. त्यामुळं कुठंही आपल्याला असं वाटत असेल की आता आपलं बिहेवियरल इश्यूज दिसत आहेत, इमोशनल इश्यू दिसत आहेत आणि ते आपल्याच्याने हँडल होत नाही आहेत आणि इथं कुणीतरी आपल्याला मदत करायची गरज आहे, तर ओपनली पुढे यायची गरज आहे. जेनझी जसं ओपनली पुढे येतो आपण त्यांच्याकडून शिकायची गरज आहे की मिलेनियल्ससुद्धा तेवढेच पुढे येऊन आपल्या मुलांना मदत करू शकतात. खूप छान. मला खूप मजा आली. नवीन काही गोष्टी कळल्या आणि सगळं कसं बदलतंय आणि आपण पण कसं बदलायला हवं हे तुझ्यामुळे खूप छान कळलं. तर तू सर्व काहीमध्ये आलीस त्याबद्दल खूप धन्यवाद. थँक्यू सो मच तृप्ती. थँक्यू सो मच. मला हे संपवण्याच्या आधी एक माझी आपण इथे गप्पा मारतोय, माझ्या विषयावर खूप बोललो. पण मला असं म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदाच आज भेटते आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं डॉक्टर असणं आणि ह्या विषयांवर काम करावं की सर्व काही मग सर्व काहीमध्ये कुठल्याच ह्याचं बंधन नाही. तर हे करावं वाटण्यामागं काय घटना घडली काही किंवा काय घडलं म्हणून हे करावं वाटलं सगळं? मला ना स्वतःला मी हेल्थ आणि वेलनेसमध्ये खूप काम करते आणि मला स्वतःला पॉडकास्ट बघणं खूप आवडतं आणि मी बरीच वर्ष बघते वेगवेगळ्या टॉपिक्सवरचे. मग मला असं वाटलं की मराठीमध्ये एक असा जो आपण रिच कॉन्टेंट म्हणतो की ज्याची लोकांना माहिती हवी आहे, माहितीपूर्ण असं काहीतरी म्हणजे निर्ज्ञान डॉक्टर्सना आणणं
किंवा स्पिरिच्युअल लीडर्सना आणणं किंवा तुझ्यासारखे काउन्सिलर, अशी समाजाचं एक प्रबोधन होऊ शकतं. किंवा असे पण काही लोक येतात की जे सोशल ट्रान्सफॉर्मेशन करतात, चेंज मेकर्स आहेत आणि बेसिकली एक्स्ट्रॉऑर्डिनरी ज्यांचं काम चालू आहे आणि ज्यांना मदत पण हवी आहे. म्हणजे मग ती मॉनिटरी असेल किंवा काही काही लोकांना व्हॉलंटियर्स म्हणून हवे असतील. बरोबर. तर अशा प्रकारे प्रकाशात लोकांना आणणं फार महत्त्वाचं आहे. चांगल्या ऑथेंटिक इन्फॉर्मेशनची फार जरूर आहे. आणि म्हणजे माझ्याकडे एक दोन सोशल चेंज मेकर्स आले होते आणि इतकं सुंदर काम चालू आहे. म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, ती रॅक पिकर्स ज्या असतात त्यांचं रिहॅबिलिटेशन करते. एक जण आहे, त्यांनी सिग्नल शाळा काढली, म्हणजे सिग्नलवर जी भीक मागतात मुलं त्यांच्यासाठी शाळा काढून ते आता इस्रोपर्यंत पोचलेले आहेत. आणि पॉडकास्ट नंतर त्यांना US मधनं फोन आले की आम्हाला तुम्हाला फंडिंग द्यायचं आहे. ओ, कितीतरी जणांना मदत मिळते, कारण कधी कधी असं माहीत नसतं कुठे जावं. एक प्रॉब्लेम आहे पण कुठे जावं माहीत नसतं. खरं आहे. आता आपल्याच दोघींचं बघ ना, मला सुद्धा कितीतरी नवीन गोष्टी कळल्या. बरोबर. किती छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्यामुळे आपल्या आयुष्यावर होणारा इम्पॅक्ट फार मोठा असतो. मोठा असतो. तर अशा पद्धतीने म्हणून काहीतरी समाजाला उपयोगी पडेल, ट्रान्सफॉर्मेशन होईल, परिवर्तनामध्ये माझा एक छोटासा हातभार लागेल. तर अशा एका उद्देशाने आणि मराठीत मुद्दामून सुरू केला की मराठी लोकांना सुद्धा जी लेटेस्ट इन्फॉर्मेशन आहे किंवा काही ती पोचावी आणि मदत व्हावी यासाठी, म्हणून हा पॉडकास्टचा सगळा प्रपंच घातलेला आहे. आणि प्रत्येक वेळेला वेगवेगळे टॉपिक्स घेऊन मी येते आणि तुझ्यासारखे एक्सपर्ट आम्हाला मिळतातच. त्यामुळे परत एकदा तुझे आभार मानते. आणि मला इथं बोलवल्याबद्दल, माझा विषय मांडायला दिल्याबद्दल पण तुमचे आभार. आणि तुमच्या पुढच्या कामाला पण असे खूप, म्हणजे आपण मराठीत पॉडकास्ट केल्यामुळे ते लवकर कनेक्ट होतं, हेही महत्त्वाचं आहे. आणि असे खूप लोकांना तुम्ही समोर आणाल याची मला खात्री आहे. नक्की. तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्यू सो Thank you. मच. तर दर्शक हो, मी तर अक्षरशः तृप्ती सांगत असताना खूप गुंतून गेले होते. काय नवीन नवीन केसेस ऐकायला आल्या, म्हणजे मला कल्पनाच नव्हती हे असं काहीतरी आपल्या आजूबाजूला घडतंय. आणि ती एक्सपर्ट असल्यामुळे ते एखादी केस आली की त्याच्या मागे कोणता विचार असतो आणि त्याला कसं ती हँडल करते. आणि एक थोडंसं एक प्रतिबिंबच समाजाचं दिसतं की आपण कसे समाज बदलतोय, आपली मानसिकता बदलते, मुलांची मानसिकता कशी बदलते. खूप माहितीपूर्ण असा हा एपिसोड होता. तुम्हाला जर त्यांची मदत हवी असेल, काही मार्गदर्शन हवं असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. त्या आपल्याला जरूर मार्गदर्शन करतील. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की हा एक छोटासा प्रश्न असा आपल्याला वाटतो की हा प्रश्न मला भेडसावतोय, माझा मुलगा ऐकत नाही, उशिरा येतो, एकटा खोलीत बसतो, काही छोटा प्रश्न असतो तो एक मोठा, शेवटी ती एक सुरुवात असू शकते. बरोबर. आणि आज मेंटल हेल्थ हा एक महत्त्वाची अशी सगळ्यांना भेडसावणारी समस्या आहे. ती आधीच ओळखली पाहिजे. जरूर आपले प्रश्न लिहा. आपल्याला तृप्ती नक्कीच मार्गदर्शन करेल, ती मदतीला उभी राहील. कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.